एक्झॅक्ट म्युच्युअल फंड म्हणजे काय? सो हा म्युच्युअली चालू झालेला फंड आहे म्हणून त्याला म्हणतात म्युच्युअल फंड. 3 असे म्युच्युअल फंड सांगा की मी नक्की पैसे मिळवणार. सो टॉप म्युच्युअल फंड्स माझ्यासाठी, मी असे क्लायंट्स बघितले आहेत की जे 1 लाख रुपये कमवतात आणि 10,000 रुपये इन्व्हेस्ट करतात. असे पण क्लायंट्स आहेत जे 50,000 रुपये कमवतात आणि 30,000 रुपये इन्व्हेस्ट करतात. यू नीड टू अंडरस्टँड की तुमचे महिन्याला पैसे जात आहेत कुठे. मग आता हे FD आणि SIP ह्याच्यामध्ये नक्की काय करायला पाहिजे? 3 लाखाचे 2.5 करोड 100 टाइम्स पैसे झाले. लुक्स फॅन्टॅस्टिक ऑन पेपर, पण मी वार्षिक परतावा बघितला ना तर असा कुठला मूलमंत्र तुम्ही द्याल आपल्या प्रेक्षकांना? म्युच्युअल फंड्स स्टेइंग कन्सिस्टंट इज इम्पॉर्टंट. नेवर टाइम द मार्केट, नेवर चेस द रिटर्न. फायर नंबर कसा कॅल्क्युलेट करायचा म्हणजे फायनान्शियल इंडिपेंडन्स, रिटायर अर्ली. फायर नंबर, म्युच्युअल फंड सही है हे वाक्य सगळीकडे आपण बघतो. तुम्हाला इमर्जन्सीचं उदाहरण देतो की 2020 साली कोविड आला. सगळे जण म्युच्युअल फंड्स मध्ये निगेटिव्ह होते. माझा स्वतःचा पोर्टफोलिओ 4 वर्षांनी 12 लाख मायनस होता. घरातले सगळे जण ऍडमिट आहेत. फोन केला, राहुल 3 लाख हवेत, OTP टाकला, 2 दिवसात बँकेत पैसे गेले आणि त्याने हॉस्पिटल बिल्स भरले गेले. पॉवर ऑफ लिक्विडिटी. बिलियनर्सनी जरी सांगितलं की नाही रेंटल घरामध्ये राहा, तर तुम्हाला काय वाटतं, रेंटल घरात राहावं का विकत घ्यावं घर? स्मॉल कॅप, मिड कॅप आणि क्रिप्टो, तर सगळ्यांना ते हाय रिटर्न्स शॉर्टकट हवा असतो, तर तुम्ही ते ऍडवाइस करता का? क्रिप्टो. टॉप 3 ब्लू चिप स्टॉक्स कुठले? माझ्याकडे 500 रुपये जर आहेत, मी महिन्याला फक्त 500 रुपये टाकू शकते, तर मी करोडपती होईन का? 100% व्हाल. कसं? नमस्कार, मी डॉक्टर मंजिरी पुराणिक. सर्व काहीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपल्यासोबत आहेत आर्थिक सल्लागार राहुल कुलकर्णी. म्युच्युअल फंड म्हणजे काय? SIP मध्ये कंपाऊंडिंगनी पैसे कसे वाढतात? रिअल इस्टेट, गोल्ड आणि म्युच्युअल फंड यामध्ये सगळ्यात जास्त रिटर्न्स कुठून मिळतात? स्मॉल कॅप, मिड कॅप, क्रिप्टो ह्याच्यामध्ये हाय रिटर्न्स आणि हाय रिस्क असते का? हे तर त्यांनी सांगितलंच. ज्यांना फायनान्शियल ग्रोथ हवी आहे, तुम्ही जर 20-30 असाल तर 40व्या वर्षी तुम्हाला जर रिटायर व्हायचंय किंवा 10 वर्षात करोडपती व्हायचंय, तर हा एपिसोड अगदी शेवटपर्यंत नीट बघा. आपल्या मित्रमैत्रिणींना जास्तीत जास्त शेअर करा. आणि हो, जर सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मग चला बघूया आज राहुलजी आपल्याला काय सांगतायत. नमस्कार राहुलजी, तुमचं सर्व काहीमध्ये खूप खूप स्वागत आहे. थँक्यू व्हेरी मच मॅडम. तुम्ही मला ही संधी दिली ह्याच्याबद्दल ट्रूली ग्रेटफुल. थँक्यू. थँक्यू सो मच. आता सध्याच्या काळामध्ये उत्पन्न कमी आणि महागाई आणि खर्च वाढतोय, तर अशा वेळेला बचत कशी होणार? बेसिकली ना, मी प्रत्येक व्यक्तीला एक गोष्ट सांगतो की एक्सपेन्सेस करणं हे आपल्या हातात असतं. मी समजा 50,000 रुपये आज माझा इन्कम आहे आणि माझं समजा मी 30,000 रुपये एक्सपेन्स आहे, तर ते 30,000 रुपये कुठे स्पेंड होत आहेत ना हे लिहिणं खूप इम्पॉर्टंट आहे. मी असे क्लायंट्स बघितले आहेत की जे 1 लाख रुपये कमवतात आणि 10,000 रुपये इन्व्हेस्ट करतात. विजावी असे पण क्लायंट्स आहेत जे 50,000 रुपये कमवतात आणि 30,000 रुपये इन्व्हेस्ट करतात. यू नीड टू अंडरस्टँड की तुमचे महिन्याला पैसे जात आहेत कुठे. हे जर कळलं तर तुमचा मेजर प्लिंथ वर्क झाला आहे बिल्डिंगचा, असं मी नेहमी म्हणतो. पण मग बचत आणि गुंतवणूक ह्याच्यामध्ये काय फरक आहे? कारण तुम्ही बचत केली तरच गुंतवणूक करू शकाल ना. बचत आणि गुंतवणूक या 2 गोष्टी वेगळ्या आहेत. आपल्याला लहानपणा आपल्याकडे पिगी बँक दिली जायची. बाबांनी 100 रुपये मला समजा दिले तर मी ते 100 रुपये पिगी बँकमध्ये टाकायचो. ती बचत आहे. गुंतवणूक म्हणजे FD, रिअल इस्टेट, म्युच्युअल फंड्स किंवा कुठलाही ॲसेट क्लास जिथे पैसे वाढत आहेत त्याला मी म्हणतो गुंतवणूक. दोन्ही गोष्टी वेगळ्या आहेत. मेजर लोक इथे गल्लत करतात की मी सेव्ह करतोय पण मी इन्व्हेस्ट करायला पाहिजे आणि इन्व्हेस्ट इन टू असा ॲसेट क्लास जो तुम्हाला कंपाऊंडिंग चांगले रिटर्न्स देईल. हो, पण आत्ता जी आपण परिस्थिती बघतोय की सॅलरी आहे, जसं तुम्ही म्हणालात तसं खर्च कुठे होते कळतच नाही, सेव्हिंग्सच नाही आहे. मग अशा वेळेला तो जो एक रूल आहे 50, 30 and 20, त्याच्याबद्दल तुम्ही सांगा ना. म्हणजे कसं एस्पेशली मिलेनियल्सनी हे आपण बचतीचं आणि किंवा गुंतवणुकीचं गणित कसं जमवायचं? सो 50, 30, 20 रूल सेज की 20% तुमचे इन्व्हेस्ट झाले पाहिजे. मी तुम्हाला एक माझं पर्सनल एक उदाहरण देतो. आय स्टार्टेड इन्व्हेस्टिंग इन 2016.
म्युच्युअल फंड्समध्ये. त्याच्या आधी मी एकदम स्टॉक्समध्ये धुवाधार बॅटिंग करायचो. पण 16ला मला असं कळलं की थोडंसं डायव्हर्सिफाय केलं पाहिजे, म्युच्युअल फंड्समध्ये पैसे बनतात. मी पहिले या रूलप्रमाणे 20-25% सेव्ह करायला लागतो. जेव्हा तुम्ही रूलने जाता ना, तुम्ही एक तुमच्या ना म्हणजे जेलमध्ये राहता. मला 17-18ला कळलं की तुम्हाला जर मोठं फास्ट व्हायचं आहे तर तुम्हाला जास्त इन्व्हेस्ट करणं खूप इम्पॉर्टंट आहे. आय यूज टू सेव्ह 70% ऑफ माय इन्कम. मी प्रत्येक माणसाला सांगतो जो मॅरिड नाही आहे, जो आईबाबांबरोबर राहतो, ज्याला रेंट भरायचं नाही आहे, त्याने मॅक्झिमम पैसे म्युच्युअल फंड्समध्ये किंवा अशा ॲसेट क्लासमध्ये इन्व्हेस्ट केले पाहिजे जिथे कंपाऊंडिंगने त्याला 5-10 वर्षाने फायदा होईल. एस्पेशली जी लोकं 30च्या आधी आहेत, थोड्या जबाबदाऱ्या कमी असतात, त्यावेळेला तुम्ही जास्तीत जास्त सेव्ह केलं पाहिजे, हे माझं म्हणणं आहे. म्हणजे लग्न होण्यापूर्वी आणि लग्न झाल्यावर हे बचतीचं प्रमाण कमी होतं का वाढतं? तुमचा काय अनुभव आहे? लग्नाआधी एक्सपेन्सेस खूप कमी असतात, लग्नानंतर एक्सपोनेन्शियली एक्सपेन्सेस वाढतात. सो टिपिकली एक व्यक्ती 28-29 पर्यंत लग्न करतो, वेरॅज तो 21-22ला नोकरीला लागतो. पहिले त्याचा इन्कम 20-25 हजार असतं, एक्सपेन्सेस 5-10 हजार रुपये असतात, 15,000 मधले तो जे काय इन्व्हेस्ट करायचं तो करू शकतो. ओव्हर टाईम एस्पेशली मी बघितलं की IT ही फील्ड अशी आहे की तिथे एक्सपोनेन्शियली ग्रो व्हायला सुरुवात होते. मग ग्रो व्हायला सुरुवात झाल्यावर काय होतं की लोकांचे क्लबिंग एक्सपेन्सेस वाढतात, हॉटेल एक्सपेन्सेस वाढतात. ते न होता प्री मॅरेज तुम्ही एक ठेवा की बाबा मी 15-20 हजारच खर्च करणार आहे, मी मॅक्झिमम सेव्ह करणार आहे. म्हणजे त्याने काय होईल की बाय द टाईम यू रीच 28-29 तुमच्याकडे एक कॉर्पस साठलेला असेल, एक कुशन असेल, एक कॉन्फिडन्स असेल जगायचा की भाई मी हे करू शकतो. पण हा कॉर्पस कसा निर्माण करायचा? ओके, सो तुम्हाला मी क्वांटिफाय करून सांगतो गोष्ट. लेट्स अज्युम एज 24, 35,000 रुपये सॅलरी आहे, जी मीडियन आत्ताची सॅलरी असते. 15,000 रुपये खर्च आहे, राहिले 20,000 रुपये. 20,000 रुपयेमधले मी 15,000 रुपये इन्व्हेस्ट करतो आहे म्युच्युअल फंड्समध्ये. ओके, 35,000 सॅलरी आहे, त्यातले मी 15,000 सेव्ह करतो आहे. 15,000 अ मंथ मी इन्व्हेस्ट केले. एव्हरी इयर जसा पगार माझा 8-10% वाढतो, तसे म्युच्युअल फंडमध्ये मी इन्व्हेस्टमेंट पण 10% वाढवली. 15,000चे 10% म्हणजे साधारण 1,500 रुपये होतात. मी 5 वर्ष सातत्याने इन्व्हेस्ट केले, 12% CAGR मिळाला, जिची दॅट इज बेस लाईन. एक मिनिट, CAGR म्हणजे काय ते आपल्या दर्शकांना सांगा. कंपाऊंडेड ॲन्युअल ग्रोथ रेट, ज्याला वार्षिक परतावा म्हणतो आपण. ओके, 15,000 SIP दरवर्षी 10% म्हणजे 1,500ने वाढवली. 5 वर्ष केली, 12% व्याज मिळालं किंवा कंपाऊंडेड ॲन्युअल ग्रोथ रेट मिळाला, तर 15 लाख रुपये होतात. आता असे पण काही इन्स्टन्सेस आहेत जिथे 12%च्या वर रिटर्न्स मिळालेत. बट 29-30 वर्षाच्या व्यक्तीकडे जेव्हा 15 ते 25 लाख रुपये होतात, तो स्वतःचं लग्न स्वतः फंड करू शकतो. दॅट इज द फर्स्ट स्टेप ऑफ प्रोग्रेस. हे मी प्रत्येकाला सांगतो की स्वतःचं लग्न स्वतः फंड केलं पाहिजे. ॲटलिस्ट माझा 15 लाख रुपये खर्च आहे लग्नाचा, तर मी 10 लाख रुपये सांगायचे बाबांना की 10 लाख रुपये माझ्याकडनं. त्यासाठी तुम्ही आधीपासूनच प्लॅन करायला लागा. म्हणजे साधारण किती वर्ष आपण हे प्लॅनिंग करायला पाहिजे? सो म्युच्युअल फंड ही इन्व्हेस्टमेंट इज मिनिमम फॉर 5 years. जे पैसे मला 5 वर्षाच्या वर लागणार आहे तेच पैसे मी इन्व्हेस्ट करणार आहे. जे पैसे मला 2, 3, 4 वर्ष लागणार आहेत, मी आज चालू केलं आणि मला 4 वर्षात पैसे लागणार आहे, तर मी म्युच्युअल फंडकडे ढुंकूनही बघणार नाही आहे. इट इज अन ॲसेट क्लास जे तुम्हाला 5 वर्षानंतर रिटर्न द्यायला लागतं. सो आयडियली माझा कुठचाही खर्च 5 वर्षाचा पुढचा आहे किंवा गोल आहे, त्याला मी म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्ट करणार आहे. मग त्याला काय लॉक इन पिरियड असतो का? सो लॉक इन नसतं, पण ह्याला मी मेंटल लॉक इन म्हणतो की पैसे आपण कधीही काढू शकतो, पण 5 वर्ष काढायचे नाही जर तुम्हाला त्याची फळं भोगायची असतील. आणि एखादी इमर्जन्सी आली तर आपण काढू शकतो त्याच्यातनं. सो तुम्हाला इमर्जन्सीचं उदाहरण देतो की 2020 साली कोविड आला, सगळे जण म्युच्युअल फंड्समध्ये नेगेटिव्ह होते. माझा स्वतःचा पोर्टफोलिओ 4 वर्षांनी 12 लाख मायनस होता. पण काही इन्स्टन्सेस असे होते की मेडिकल इमर्जन्सी आली, घरातले सगळेजण ॲडमिट आहेत, FD तोडायला वेळ नाही आहे. फोन केला, राहुल 3 लाख हवेत, OTP टाकला, 2 दिवसात बँकेत पैसे गेले, इमर्जन्सीमध्ये पैसे आले आणि त्याने हॉस्पिटल बिल्स भरले गेले. पॉवर ऑफ लिक्विडिटी. कधी पैसे काढू शकता तुम्ही, पण काढायचे 5 वर्षानंतर जेव्हा त्याची फळं मिळायला लागतात आपल्याला. नाही, आता तुम्ही म्हणालात FD,
तर एफडीला तर चांगला इंटरेस्ट रेट मिळतो. म्हणजे आपण वर्षानुवर्ष एफडीमध्येच पैसे ठेवत आलो ना. मग आता हे एफडी आणि SIP ह्याच्यामध्ये नक्की काय करायला पाहिजे? सो ट्रेडिशनल वर्सेस नॉन ट्रेडिशनल. ट्रेडिशनल इज FD, रिअल इस्टेट. आज साधारण FD 7 ते 8% रिटर्न्स देते. म्युच्युअल फंड साधारण 12% रिटर्न्स देतात. रिअल इस्टेट जे मी ट्रेडिशनल इन्व्हेस्टमेंट म्हणतो त्यात तुमच्या काळात सगळ्यांना जबरदस्त फळले आहेत. पण मी जेव्हा तुम्ही कॅल्क्युलेट कराल CAGR, तुम्ही म्हणाल म्युच्युअल फंड्स आर फार बेटर. मी तुम्हाला माझ्या एका क्लायंटचं उदाहरण देतो. 94 साली डोंबिवलीमध्ये 3 लाखाचा बंगला घेतला किंवा लँड घेतली. त्या 3 लाखाची आज किंमत साधारण 2.5-3 करोड आहे इन अ स्पॅन ऑफ 30 इयर्स. 94 ते 2025 31 वर्ष झालेत. 3 लाखाचे 2.5 करोड, आपण 3 करोड पकडू ना कॅल्क्युलेशनसाठी. 100 टाइम्स पैसे झाले. लुक्स फॅन्टॅस्टिक ऑन पेपर. पण मी वार्षिक परतावा बघितला ना तर तो 14-14.5% येतो. बरं, याच्यात मेंटेनन्स कॉस्ट आपण पकडली नाही. त्याने 10-12 वेळेला पेंटिंगचं काम केलं ते पकडलं नाही. प्रॉपर्टी टॅक्स आला, बऱ्याच गोष्टी आहेत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तो व्यक्ती गेले 6 वर्ष तो लँड विकायचा प्रयत्न करतोय, ती विकली जात नाही आहे. द व्हॅल्यू इज ऑन पेपर. त्याचा फायदा आज घेता येत नाही. म्युच्युअल फंड्स प्रॉबब्ली तुम्हाला एवढे रिटर्न्स देणार नाहीत. पण समजा 3 करोडचे म्युच्युअल फंड्स आहेत, तुम्हाला 5 लाखाची गरज आहे, कोणी तुम्हाला थांबू नाही शकत विकण्यापासून. पण त्यावेळेला मार्केटची काय पोझिशन आहे त्याच्यावर आहे ना. ॲब्सोल्युटली. सो आत्ताची सिच्युएशन बघा. मी परवाच एक रील टाकलेला, माझा पोर्टफोलिओ 50 लाखाने खाली आला आहे फ्रॉम द टॉप. बट आज जो 2.65 करोडचा पोर्टफोलिओ तो आज 50 लाखमध्ये 2.15 झाला आहे. मी 2.15 काढू शकतो ना. दॅट इज पॉवर ऑफ लिक्विडिटी. नाही काढले तर तो परत 3 करोड 4 करोड 5 करोड जाईल. जे अशी किती वेळेला इन्स्टन्सेस येतात की मला पूर्ण पैसे लागणार आहे. फार रेअरली येतात. आणि जरी आले तर त्यावेळेला पैसे काढायला तर आहेत. जी लँड मी क्लायंटची सांगतोय त्याला आज किती पैशांची गरज लागली तरी तो काढू नाही शकत आहे. नाही, हे बरोबर आहे की लँड किंवा रिअल इस्टेट लिक्विड, तेवढी लिक्विडिटी त्याला नाही आहे. पण पूर्वी म्हणजे मला आठवतं आहे त्याप्रमाणे कधी कधी अक्षरशः 3 वर्षात डबल व्हायचे. नंतर 5 वर्ष झाली, मग 7 वर्ष झाली. आणि सध्या असं आहे की एक थोडासा लल आलेला आहे रिअल इस्टेटला. पण शेवटी आपली एक इंडियन मेंटॅलिटी आहे, रोटी कपडा मकान, म्हणजे आपलं स्वतःचं घर पाहिजे. बरोबर आहे. तर त्यामुळे हे सगळं किती खरं असलं ना तरी प्रत्येकाला स्वतःचं घर हवं असतं. म्हणजे भले बिलियनर्सनी जरी सांगितलं की नाही रेंटल घरामध्ये राहा, तर तुम्हाला काय वाटतं, रेंटल घरात राहावं का विकत घ्यावं घर? तुम्हाला तुम्ही कुठल्या घरात राहता? येस, मी तेच सांगणार होतो. मगाशी आपलं बोलणं झालं. मी स्वतः रेंटेड हाऊसमध्ये राहतो. मी घर घेण्याच्या अगेन्स्ट बिलकुल नाही आहे. ओके, घर प्रत्येकाचं झालं पाहिजे कारण तो एक इगो आहे. कधी झालं पाहिजे ह्याच्यावर माझं नेहमी वक्तव्य असतं. म्हणजे झालं पाहिजे 100% घर विकत घ्यायला हवं, 100% घेतलं पाहिजे. मी तुम्हाला एक्झाम्पल देतो. कालच एक व्यक्ती ऑफिसमध्ये आलेले, वय वर्ष 32, 2 वर्ष लग्नाला झालेले. बायको दररोज कचकच करते की तुम्ही घरच घेत नाही. कारण तेच होतं की आईबाबांपासून वेगळं राहायचंय, पण वेगळं घर पाहिजे. नवरा म्हणतो की आपण थांबू थोडंसं, पण पैसे नाहीत आता डाऊन पेमेंट करायला, तर आपण काय केलं पाहिजे. सो ह्याच्या सोल्युशनसाठी ते माझ्याकडे आलेले आहे. सो त्याचीच केस मी तुम्हाला क्वांटिफाय करून सांगतो. त्याचं साधारण तो 80,000 रुपये EMI घेणार होता. म्हणजे 1 करोडचं त्याचं घर होतं, 1 करोडचं लोन होतं, 50 लाख रुपये त्याला डाऊन पेमेंट करायचे होते. 50 लाख रुपयामध्ये 20-22 लाख त्याच्याकडे होते. उरलेले पैसे बाबा, मित्र, परिवार असं करून तो 27-28 लाख रुपये घेणार होता. अज्युम करतो ते घर न घेता त्याचे जे 25 लाख रुपये डाऊन पेमेंट करणार होता ते त्याने म्युच्युअल फंड्समध्ये गुंतवले. लोन न घेता 80,000ची SIP चालू केली. ओके, दिस इज अ प्रॅक्टिकल थिंग. मी त्याला म्हटलं 2 सिनॅरिओ अज्युम करू. तो आज घर घेत नाही आहे, जे पैसे ते म्युच्युअल फंड्समध्ये टाकतोय. 25 lakhs lump sum in 5 years, 12% will give you around 45 lakhs. मी आज 25 लाख जे डाऊन पेमेंट करतोय त्याच्याऐवजी मी म्युच्युअल फंडमध्ये 1 रकमी टाकले तर 5 वर्षात 12% 45 लाख रुपये होतात. 80,000ची EMI न देण्याच्या ऐवजी मी 80,000ची SIP केली, 10% वाढवली तर ती 5 वर्षात 12% 80 लाख रुपये होतात. 45 lakhs प्लस 80 लाख साधारण 1.25 crores होतात. इमॅजिन अ लाईफ आफ्टर 5 years. माझ्याकडे 1.25 करोड आहेत. माझा कॉन्फिडन्स असा आहे मी जिथे बोट ठेवीन तिथे मी घर घेऊ शकेन. दॅट इज व्हॉट
मी ज्याच्यासाठी तडफडत असतो लोकांना ते हे असतं की आज पैसे नाही आहेत तर तुम्ही तडजोड घेऊन फ्लॅट घेता. जेव्हा पैसे असतात तेव्हा मी म्हणतो मला हिरानंदानी इस्टेटमध्येच फ्लॅट घ्यायचा आहे, मी ते बघायला जातो, मी पैसे देतो, मी काम फत्ते करून येतो. ती पोझिशन येणं खूप इम्पॉर्टंट आहे. पैसे घेऊन फ्लॅट घेणं, पैसे असताना फ्लॅट घेणं याची मजाच काही वेगळी आहे. पण मग एखाद्याने जर घेतलेला असला फ्लॅट तर एक तर तो ॲप्रिशिएट होतो आणि तुम्ही रेंट पण मिळतं, याविषयी काय वाटतं? ॲप्रिशिएट होतं ह्याच्यावर खूप माझं म्हणजे मी खूप नेगेटिव्ह आहे ह्याच्यावर. सध्या होत नाही. येस, माझ्याकडे एवढी लोक येऊन रडतात की 2015 साली मी फ्लॅट घेतला आहे, 2020 साली मी फ्लॅट घेतला आहे, 2022 साली फ्लॅट घेतला आहे. एक तर EMIचं बर्डन खूप झालं आहे. दुसरी गोष्ट, कोविडनंतर अनसर्टन्टी खूप झाली आहे जॉबमध्ये. कधी जॉब जाईल हे सांगता येत नाही आहे. तिसरी गोष्ट, जसं 40-45 यायला लागते, जशी माझे बाबा 63 वर्षी पण माझ्यासारखंच काम करतात, तशी आजची पिढी 45-50 नंतर नाही काम करू शकत. आणि त्यासाठी लागतं कुशन. म्हणजे आज मला बॉस बोलला तर मी सांगू शकतो बॉसला नाही येत मी ऑफिसला, पण मी घरी रामलो आणि मला कळलं की माझे पैसेच नाही आहेत तर मी नाही करू शकत ते. फक्त तुमची पिढी करू शकते. येस, पण माझी पिढीमध्ये पण मी माझ्या मित्रांना बघतो की प्रत्येकाची घरं आहेत पण कोणी बोलू नाही शकत कारण कोणाकडे पैसे नाही आहेत. विजावी मी त्यांना फ्लॅट घेताना पण सांगायचो की थोडं पोस्टपोन करा, पैसे कमवा, म्हणजे फ्लॅट घेतल्यानंतर पण तुमच्याकडे पैसे राहतील. आज काय होतं की डाऊन पेमेंटमध्ये सगळे पैसे जातात, मग EMIचं बर्डन होतं, लाईफ सर्कलमध्ये फिरत राहत. तुम्ही एन्जॉय कधी करणार लाईफ? डोंट डू दॅट. दुसरी गोष्ट, रेंटल येल्डची. ठाण्यात आहोत आपण, 2.5 करोडचा मी टाटा सिरीजमध्ये राहतो, 3.25 करोडच्या फ्लॅटला मला 60,000 रुपये भाडं आहे, विच कम्स टू 3-4% रेंटल येल्ड. त्यात एजंट फी जातो, दर 2-3 वर्षाने त्याला पेंटिंग करून द्यायचं आहे. रेंटल येल्ड कम्स टू 2-2.5%. 2-2.5% एफडी ठेवा ना पैसे, एफडी तरी 60% देते तुम्हाला. म्हणून मी नाही म्हणतो की रिअल इस्टेट घेताना अशी घ्या की पैसे साठलेत, आता काय करायचं त्या पैशांचं कळत नाही, मी रिअल इस्टेट घेतली. नाही, पण हा रूल लावला तर मग घ्यायलाच नको कधी. आपण सतत SIP मध्ये टाकायचे, म्युच्युअल फंडमध्ये टाकायचे आणि पैसे वाढत राहतील. काय वाईट आहे त्याच्यात? मी अशी लोकं बघितली आहेत की ज्यांचे 40 इयर्स एज आहे आणि 20-25 करोड 30 करोडचे म्युच्युअल फंड झालेत. आय कॉल इट ॲज जनरेशनल वेल्थ. एक साधारण व्यक्ती पण पुढच्या 10-15 वर्षात 5 ते 10 करोडच्या वेल्थला जाऊ शकते. 10 करोड वेल्थ इज इक्वल टू 7 lakhs पर मंथ पेन्शन, लाईफ टाईम. जगा ना तुम्ही, एक्सपिरियन्सवर पैसे घालवा. स्काय डायव्हिंग करा, तुम्ही स्कूबा डायव्हिंग करा, तुम्ही मॅचेस बघायला जा, असं कोणालाच काही करता येत नाही. दुसरी गोष्ट, पॉवर ऑफ गिव्हिंग वाढतं. तुम्ही नेक्स्ट जनरेशनला द्या. आज तुम्ही तुमच्या जनरेशनला पुढे 2 फ्लॅट दिले तर ते फ्लॅटचा मेंटेनन्स बघायला जाणार नाही. ते काय करणार? त्याच्यात त्याला पैसे द्या, त्यांना लिक्विड वेल्थ द्या, ॲटलिस्ट ते उपभोक्ता घेऊ शकतील त्याचा. शक्य आहे. येस, व्हेरी मच शक्य आहे. शेअर मार्केटबद्दल काय? सो म्युच्युअल फंड्स प्रोफेशनलीच शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्ट करतात. आम्ही प्रामुख्याने स्टॉक ब्रोकर्स आहोत. 92 बाबा स्टॉक ब्रोकिंगमध्ये आहे. 2012ला मी बाबांना जॉईन झालो. 2012 to 2016 या 4-4.5 वर्षाच्या कालावधीमध्ये मला असं जाणवलं की 24 वर्षात हातावर मोजण्याएवढी पण लोकांनी पैसे नाही बनवलेत. कारण सायकॉलॉजी आपली बनलेली नाही स्टॉक मार्केट व्हॉलॅटिलिटी सहन करायची. आज मी शेअर कसा घेतो की मी याला विचारलं, अरे तू काय घेतलंस? तो बोला 6 महिन्यात येस बँकने काय पैसे लावलेत, जबरदस्त, मी उद्या जाणार येस बँक घेणार. मी तुम्हाला विचारणार काय तुम्ही घेतलं, तुम्हाला कशात प्रॉफिट झाला? तुम्ही मला HDFC बँक काय जबरदस्त दिसतोय. दिस इज नॉट अ प्रोफेशनल वे ऑफ इन्व्हेस्टिंग इन टू मार्केट्स. म्युच्युअल फंड्समध्ये एक फ्रेमवर्क आहे. प्रॉबब्ली तो शेअर मार्केट एवढा पैसा देत नाही, पण तो सिस्टमॅटिकली पैसा बनवतो. इट इज अ शुअर शॉट वे ऑफ मेकिंग मनी इन टू स्टॉक मार्केट्स, असं मी म्युच्युअल फंड्सना म्हणतो. एवढ्या वर्षाच्या लेगसीमधनं मला स्टॉक मार्केटमधनं बाहेर पडणं खूप डिफिकल्ट झालं, पण आज मला रात्री झोप लागते. मी जानेवारी 2023ला एक दिवस बाबांना बोललो की मनी ॲट व्हॉट कॉस्ट इज व्हेरी इम्पॉर्टंट. पैसे येत आहेत, पण कुठलाही क्लायंट ऑफिसमध्ये आल्यावर मी डोळ्यात डोळे घालून बघू शकत नाही. दिस हॅज टू चेंज. इफ दिस डझंट चेंज, आपण ग्रो नाही होणार. दॅट वॉज द लास्ट डे की मी तो बिझनेसकडे लक्ष देतो. पूर्ण बाबा बघतात.
तो आम्ही काही नवीन ॲडिशन करत नाही. लोकांना पण मी हळूहळू म्युच्युअल फंड्समध्ये आणलं. जी लोकं सट्टोडी होती ते आता म्हणतात, राहुल काय पीसफुली पैसे बनत आहेत, पैसे पण बनत आहेत, ते फॅमिलीकडे लक्ष पण देत आहेत, स्ट्रेस नाही आहे, त्यामुळे घरी भांडणं कमी झाली. इट कम्स अ फुल सर्कल. आता एक्झॅक्ट म्युच्युअल फंड म्हणजे काय ओके, ते सांग. म्युच्युअल फंड म्हणजे म्युच्युअली बनलेला फंड. तुमच्याकडे 100 रुपये आहेत, आपण 5 जण आहोत, 5 जणांकडे 100 रुपये. 5ही लोक आपण मठ्ठा आहोत. आपल्याला स्टॉक मार्केटचा ओकी ठो कळत नाही आहे की कसं गुंतवायचं. म्हणून HDFC एक कंपनी आहे. HDFC म्हणते मी एक फंड चालू करतो, तुम्ही माझ्याकडे इन्व्हेस्ट करा, मला माहिती आहे की स्टॉक मार्केटमध्ये कसं गुंतवायचं. सो हा म्युच्युअली चालू झालेला फंड आहे, म्हणून त्याला म्हणतात म्युच्युअल फंड. आपण HDFC सारख्या कंपनीमध्ये इन्व्हेस्ट करतो, ते अभ्यास करतात, ते स्टॉक मार्केटमध्ये पैसे लावतात, स्टॉकने पैसे बनवले, ते आपल्याला पास ऑन करतात, आपल्याला प्रॉफिट होतो. आणि स्टॉकमध्ये लॉस झाला तर ओके, सो स्टॉकमध्ये लॉस झाला तर NAVs कमी होतात. जेव्हा NAVs कमी होतात त्यावेळेला आपण शांत बसायचं. जसं आत्ताचा काळ आहे, सगळीकडे लाल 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 दिसतंय. दिस इज टाईम टू स्टे फ्लोट. दीज आर टेस्टिंग टाइम्स. मार्केट परत वर जातं, NAVs परत वर जातात. 42 वर्षाच्या हिस्ट्रीमध्ये म्युच्युअल फंड्समध्ये कंपनी डुबली आहे म्हणून कोणाचे पैसे डुबलेले नाही आहेत. स्टॉक्समध्ये एव्हरी मंथ तुम्हाला अशा अनेक कंपनीज दिसेल ज्या झिरो झाल्या आहेत आणि लोकांचे पैसे गेलेत. इट इज अ सेफेस्ट वे ऑफ मेकिंग मनी इन स्टॉक मार्केट, दॅट इज म्युच्युअल फंड्स. पण मला जर काही इन्व्हेस्ट करायचे असले तर मी स्वतः डायरेक्टली म्युच्युअल फंडमध्ये करू शकते का, की मला कोणाला अपॉइंट करायला लागतं? येस, तुम्ही डायरेक्ट HDFCकडे जाऊन पण इन्व्हेस्ट करू शकता किंवा तुम्ही एका ॲडवायझरकडे जाऊन पण तुम्ही इन्व्हेस्ट करू शकता. तुम्ही डॉक्टर आहात, मला ताप आला तर मी यूट्यूबवर जाऊन सिम्पटम शोधू शकतो. मी क्रोसिन, जी आपल्या सगळ्यांना माहिती आहे OTC, मी क्रोसिन घेऊन पण बरा होऊ शकतो. बाहेर आलं मला काय वाटेल, भाई मी काय मस्त, मीच डॉक्टर आहे, ते फिलिंग येतं ना, आपणच भगवान फिलिंग आहे. पण तो रिकरंट ताप येत राहतो मला आणि मला कळत नाही का होत आहे. याच्याऐवजी मी एका MD डॉक्टरकडे गेलो तर तो सगळ्या सिम्पटम्स बघतो, तो ब्लड टेस्ट करायला सांगतो, तो म्हणतो सगळं बरोबर आहे, तो पण प्रॉबब्ली क्रोसिनच देईल, पण तो सगळं बघेल की तुमचे व्हायटल्स बरोबर आहेत की नाही. दिस इज लाईक गोईंग थ्रू अन ॲडवायझर. गेल्या 3-4 वर्षात इन्व्हेस्टर्सना आपणच भगवान फिलिंग आलेला, कारण जिथे टाकत होतो पैसे, जिथे इन्व्हेस्ट करतो तिथे पैसे बनत होते. आज तेच इन्व्हेस्टर्स मार्केटमधनं बाहेर पडत आहेत. का? कारण लॉस होत चालले आहेत. मिड आणि स्मॉल कॅपमध्ये तुफान रिटर्न्स बनवले म्हणून सगळ्यांचं ॲलोकेशन मिड आणि स्मॉल कॅपमध्ये होता आणि आता सगळ्यांचे पैसे 30-40% तुटलेत आणि म्युच्युअल फंडला सगळे दोष देतात. आम्ही तेच विचारणार होते. स्मॉल कॅप, मिड कॅप आणि क्रिप्टो, तर सगळ्यांना ते हाय रिटर्न्स, शॉर्टकट हवा असतो, तर तुम्ही ते ॲडवाईज करता का? क्रिप्टो जिथे सट्टा येतो, जिथे इलिगल गोष्टी आहेत, त्याला मी कधीच हात लावत नाही. क्रिप्टोने किती रिटर्न्स दिले, काही गेले, जोपर्यंत माझी भारत माता सांगत नाही दिस इज गुड, मी त्याला हात लावत नाही. हा रूल नंबर 1 आहे माझा. दुसरी गोष्ट, मिड अँड स्मॉल कॅप हे प्रत्येकाच्या पोर्टफोलिओमध्ये हवेच. किती हवे, दॅट इज इम्पॉर्टंट. मी 2016ला चालू केली इन्व्हेस्टमेंट. मी ॲग्रेसिव्ह इन्व्हेस्टर होतो. मला माहिती माझी रिस्क ॲपेटाईट काय होती. मी माझं कॉन्सन्ट्रेशन खूप हाय ठेवलेलं. 72% माझा पोर्टफोलिओ मिड अँड स्मॉलमध्ये होता. 4.5 वर्ष रिटर्न नव्हता, पण आज त्याची मी फळं बघतोय. पण तुम्ही आहात, तुम्हाला गरज नाही ना तेवढी मिड अँड स्मॉलची. तुम्हाला क्रांतिकारी करायची काही गरज नाही, बिकॉज यू हॅव मेड अ सर्टन अमाऊंट ऑफ मनी. तुम्हाला ते आता 12% वाढले तरी चालतील. पण स्मॉल अँड मिड कॅप पैसे देईल, पण आपण किती त्याच्यात इन्व्हेस्ट करायचं हे आपण ठरवायचं. हे एक ॲडवायझर, जसं मी तुम्हाला मगाशी बोललो की तुमची तो ब्लड टेस्ट करतो आणि मग तुम्हाला सांगतो की कुठल्या फंडमध्ये किती गुंतवायचं. आता म्युच्युअल फंड सही है हे वाक्य सगळीकडे आपण बघतो, तर मला 3 असे म्युच्युअल फंड सांगा टॉपचे, की मी नक्की पैसे मिळवणार. मॅडम, जिथे सगळीकडे टॉप म्युच्युअल फंड्स बघूनच लोकांची आता ही अवस्था आहे. सो टॉप म्युच्युअल फंड्स माझ्यासाठी डज नॉट एक्झिस्ट इन द मार्केट. मी माझ्या क्लायंटला एक उदाहरण देतो की लेट्स अज्युम आज तुम्ही गुगल केलं की बेस्ट फंड इन द मार्केट, जो पहिला रँकवर येईल तो तुम्ही घ्या, जो लास्ट रँकला येईल तो मी घेतो. एकाच वेळेला एकच इन्व्हेस्टमेंट चालू करू आपण. ओके, मी काय बोललो, टॉप बेस्ट म्युच्युअल फंड बेस्ट आहे तो तुम्ही घ्या, वर्स्ट आहे तो मी घेतो. आपण सेम इन्व्हेस्टमेंट करतो आणि आपण 10 वर्षांनी भेटू. 10 वर्षांनी मी जास्त पैसे कमवलेले असेल तुमच्याकडे. का? कारण मी अप्स अँड डाऊन सायकलमधले बघितले आहेत.
तुम्ही बघितल्या नाही आहेत. तुम्ही जेव्हा बेस्ट आहे म्हणून तो आज घेतला आहे, तो कधीतरी वर्स्ट होईल. तुम्ही त्यातनं पैसे काढाल, तुम्ही परत त्याच्या बेस्टमध्ये टाकाल. दिस इज अ सायकल. जसं आपलं सोशल मीडिया प्रत्येक वेळेला चालत नाही. कधीतरी अप्स असतात, कधीतरी डाऊन्स असतात. मला सारखे लोक म्हणतात तुम्ही फोनच करत नाहीत. कधीतरी लोक खूप खुश असतात, खूप चांगले फीडबॅक देत असतात. सेम म्युच्युअल फंड्स आहे. आजचा बेस्ट हा कधीच बेस्ट नंतर राहू नाही शकत. इट इज युअर ॲसेट ॲलोकेशन दॅट विल डिसाईड की तुम्ही किती पैसे बनवाल आणि तुमची किती सायकोलॉजी नीट राहील. हेच मला विचारायचं होतं की हे परफेक्ट ॲसेट ॲलोकेशन कसं करायचं. ओके, सो आपण 3 प्रकारचे व्यक्ती घेऊ. 35, 45, 55. 35 एज, 45 एज, 55 एज. रिटायरमेंट एज ऑन अँड ॲव्हरेज मी पकडतो ते 58. 55 वर्षाचा व्यक्ती आहे, तो 58 वर्षी रिटायर होणार आहे. 3च वर्ष आहेत त्याच्याकडे बरं रिटायरमेंटला. त्यानंतर त्याला जे कमवलेले पैसे त्याचे फळावर पूर्ण आयुष्य स्पेंड करायचं आहे. आता या माणसाला मी असे फंड्स देईल की ज्याच्यात रिस्क कमी आहे. जसं मी मगाशी काय बोललो की मिनिमम 5 वर्ष पाहिजेत इन्व्हेस्ट करायला. हा इन्व्हेस्टेड राहील, पण याचं इन्कमिंग आहे ते 3 वर्षाने बंद होणार आहे. सो एकदम कमी रिस्कवाले मी याला फंड्स देईल. ह्याला म्हणतो मी मल्टी ॲसेट किंवा हायब्रिड फंड्स. दुसरं आहे 45. 45 एजच्या व्यक्तीला 13 वर्ष आहेत रिटायर व्हायला. 13 वर्ष इज अ गुड स्पॅन. जर तो ॲग्रेसिव्ह इन्व्हेस्टर असेल तर त्याचं मिड आणि स्मॉल कॅपचं प्रोपोर्शन मी 30-40% ठेवेन. रेस्ट लार्ज कॅप झाले, मल्टी कॅप फंड झाले, थोडंफार हायब्रिडमध्ये पण टाकेन. तिसरा आहे माझा सगळ्यात आवडता इन्व्हेस्टर 35, जो मी आहे. अशा माणसाने आज नाही रिस्क घेतली तर कधी रिस्क घ्यायची. मी तर नाही म्हणतो अभी नाही तो कभी नाही. प्रत्येक लोकाला बिझनेस करायचा असतो, पण बिझनेसमधले रिस्क नको असतात. यू ट्रीट म्युच्युअल फंड्स ॲज अ बिझनेस, इट विल रिवॉर्ड यू ॲज अ बिझनेस. तुम्ही जेवढा बिझनेसमध्ये टाईम स्पेंड करता तेवढा तुम्हाला एक्सपोनेन्शियली तो ग्रो करायला हेल्प करतो. तसंच तुम्ही 35व्या वर्षी जास्तीत जास्त रिस्क घेणं गरजेचं आहे. पहिले 5-6 वर्ष नाही रिटर्न मिळाले तरी चालतील, पण जेव्हा फळं यायला सुरुवात होतील तेव्हा 40 to 45 एजमधले लोक नॉर्मली जॉब सोडून कन्सल्टन्सीकडे जायचा विचार करतात. त्या कन्सल्टन्सीकडे जाण्याच्या विचाराला कुशन म्हणून माझा म्युच्युअल फंड काम करेल. कारण तुमच्याकडे किटी आहे, यू कॅन टेक रिस्क अँड दॅट इज व्हेरी इम्पॉर्टंट. पण आता या वयामध्ये म्हणजे साधारण 30 ते 35 कधी कधी कोणी पार्ट टाईम जॉब करतं किंवा एक फिक्स्ड इन्कम नसतं, साईड हसल चालू असतो. मग त्यांनी काय करायला पाहिजे? कारण त्यांना कधी 15,000 वरचे मिळतील, कधी 30,000 मिळतील, कधी 20,000 मिळतील किंवा कधी कधी काहीच मिळणार नाही. सो म्युच्युअल फंड्समध्ये 2 प्रकारे इन्व्हेस्ट करायचं. एक SIP आहे, सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन. एक आहे लमसम. लमसम FD सारखं आहे, SIP RD सारखं आहे. मला SIP नाही जमत आहे. आय एम ओके विथ इट. सी आज 20,000ची SIP म्हणजे 20,000 रुपये महिना म्हणजे वर्षाला झाले 2,40,000. मला एकदम 2,40,000 आणू दे किंवा 6 महिन्यात 40,000 आणू दे किंवा तू 20,000ची SIP कर. इट इज ऑल द सेम. 2,40,000 रुपये इन्व्हेस्ट करणं इम्पॉर्टंट आहे. माझ्याकडे पैसे येतील तेव्हा मी इन्व्हेस्ट करेन. मग लोक म्हणतात टाईम नाही होत मार्केट. जसं तुम्ही जास्त वेळ टाईम स्पेंड करता, मागे काय झालं असतं ते आपण सगळं विसरून जातो. 2020 साली मी विचार करत होतो 4 वर्ष इन्व्हेस्ट केलेत राहुल. म्हणजे बाबा मला म्हणत होते सगळ्यांना ज्ञान देतो, स्वतःचा पोर्टफोलिओ निगेटिव्ह आहे. मी म्हटलं बाबा दिस आर टेस्टिंग टाइम्स. आज मला आठवत पण नाही, बाबा पण विसरले त्यांचे वाक्य. परवाच आठवण करून दिली. बाबा मी असं बोललोच नव्हतो, पण मला माहिती ना ते बोलले होते. पण आता काय झालं मी ते विसरून गेलो आहे. सो त्यावेळेला तुम्ही मंथली करताय का तुम्ही इयरली एकदम टाकताय का तुम्ही 10 वेळा टाकताय, डज नॉट मॅटर. इन्व्हेस्ट करणं इज इम्पॉर्टंट. पण मग ते इक्विटी, डेट हे ॲलोकेशन कसं करायचं? म्हणजे तुमच्या रिस्क ॲपेटाईटवर ते अवलंबून आहे, मार्केटवर अवलंबून आहे की कसं? ओके, सो दोन्हीवर अवलंबून आहे. रिस्क ॲपेटाईटवर सगळ्यात जास्त अवलंबून आहे. माझी रिस्क ॲपेटाईट, सो मी याच्यात 2 प्रकारच्या गोष्टी सांगतो, 2 प्रकारचं कन्व्हिक्शन सांगतो. एक असतं क्लायंट कन्व्हिक्शन, एक असतं ॲडवायझर कन्व्हिक्शन. क्लायंट कन्व्हिक्शनमध्ये तो येऊन सांगतो राहुल मला बिलकुल रिस्क नाही घ्यायची आहे, पण मनात असतं की मला 12%च्यावर रिटर्न घेतले पाहिजे. आता ॲडवायझर काय म्हणतो तुझ्या रिस्कप्रमाणेच फंड्स दिलेत, ॲडवायझरच्या कन्व्हिक्शनप्रमाणे त्याला थोडेसे हाय रिस्क फंड्स दिलेले. सो जेवढा टेन्युअर ऑफ इन्व्हेस्टमेंट जास्त तेवढी रिस्क घेण्याची कॅपॅसिटी जास्त, जेवढी रिस्क घेण्याची कॅपॅसिटी जास्त तेवढे मिड अँड स्मॉल कॅप जास्त. सो जेवढं टेन्युअर जास्त तेवढे मी रिस्क घेणार आहे. जसं डॉक्टरचंच, डॉक्टरकडे गेल्यावर डॉक्टर सगळं चेक करतो आणि विटॅमिन्स देतो. पेशंटला थोडी माहीत असतं विटॅमिन असतं, पण तो पेशंट बिलीव्ह करतो डॉक्टरवर. प्रत्येक वेळेला नाही असं होत, पण म्हणजे
ह्याला म्हणतात प्लॅसिबो Placebo इफेक्ट. effect, पण yes. म्युच्युअल फंड मध्ये प्लॅसिबो इफेक्ट आहे. नॉट एक्झॅक्टली, पण मी कालच एका क्लायंटशी बोलत होतो. 65 इयर्सचा एक क्लायंट होता. ज्यावेळेला 2018 साली म्युच्युअल फंड्स करायला सुरुवात केली तेव्हा त्याच्या मुलाने मला 1 तासाचं लेक्चर दिलं की तुला मिड अँड स्मॉल कॅप कसा देतो. कन्व्हिक्शन म्हटलं, डेटा मी वाचतो, हँडल मी केलेत, मला करू दे. 2024ला जेव्हा दोघांचे पोर्टफोलिओ कम्पेअर केले, त्याच्या मुलाचा आणि बाबांचे रिटर्न्स जास्त होते. पण ही वॉज अमेज्ड की त्यावेळेला रिस्क घेणं किती इम्पॉर्टंट होतं. 3-4 वर्ष रिटर्न नव्हते, पण त्यानंतर रिटर्न्स बनले. सो एक कन्व्हिक्शन जे ॲडवायझर देतो ना, दॅट इज व्हेरी इम्पॉर्टंट. आणि ते तुम्हाला तुमच्या बरोबर राहतं, ज्याला मी म्हणतो ना जनरेशनल वेल्थ क्रिएट करायला. पण असं कधी होतं का की मार्केट पडले आणि हायपर होऊन लोक फोन करतायत? होतं ना, 100%. 2020-21 पर्यंत त्याचं प्रमाण खूप जास्त होतं. म्हणजे 100 लोकांनी गुंतवले असतील तर 60-70 लोक पॅनिक होत होते. आज तेच प्रमाण 20-25% आलं आहे. प्रत्येक व्यक्तीला कळतंय की म्युच्युअल फंड खरंच सही आहे. गव्हर्नमेंट पण खूप इनिशिएटिव्स घेत आहे म्युच्युअल फंड सही आहे कॅम्पेनमधनं. दुसरी गोष्ट, खूप चांगले म्युच्युअल फंड इन्फ्लुएन्सर्स आहेत जे खरंच चांगलं प्रोडक्ट पिच करतात, डेटा दाखवतात, ज्याने कन्व्हिक्शन वाढतंय. आणि आज मध्यमवर्गीयांना खरंच उच्च मध्यमवर्गीय किंवा हाय क्लास व्हायचं असेल, दुसरं प्रोडक्टच नाही आपल्याकडे की जे 5-10 वर्षांनी ॲटलिस्ट विजन दाखवू शकू की तुम्ही आज इथे आहात, तुम्ही इथपर्यंत जाऊ शकाल. मी एक उदाहरण देतो माझ्या हाऊस हेल्पचं. 2016ला जेव्हा मी घाटकोपरला शिफ्ट झालो, तेव्हा त्या हाऊस हेल्पने मला विचारलं की तुम्ही एवढ्या लहान वयात कसे घाटकोपरला आला. तर मी बोललो मी म्युच्युअल फंड्स SIP करतो. त्यात लिमिटेड नॉलेज असल्यामुळे ती बोलली की हे काय असतं. मी बोललो तुला 5,000ची SIP चालू करायची. तिने 3,000ची केली, नंतर ती 5 केली. प्रत्येक दिवाळी बोनस तिने त्याच्यात इन्व्हेस्ट केला. जानेवारी 2025मध्ये तो कॉर्पस झालेला 7.5 लाख रुपये. त्या 7.5 लाख रुपयेमधले 6-6.5 लाख रुपये काढले तिने आणि तिने स्वतःचं घर घेतलं 25 लाखाचं. तेव्हा ती मला बोलली की SIP खरंच सही आहे, म्युच्युअल फंड सही आहे. तिला काहीच माहीत नाही म्युच्युअल फंड काय, कुठले फंड घेतले माहिती नाही, काय केलं माहीत नाही, अप्स अँड डाऊन्स होते, तिला काहीच माहीत नाही. ते तो विश्वास दाखवला, ती 7-8 वर्ष इन्व्हेस्टेड राहिली आणि त्याचं तिला फळ मिळालं. मग ही कंपाऊंडिंगची जादू आहे. येस, द मोर यू स्टे इन द गेम द मोर रिटर्न्स यू गेट. ह्याला मी एक उदाहरण देतो. गांगुली प्रत्येक टेस्ट मॅचमध्ये सेहवागला फील्डवर जाण्याच्या आधी काय म्हणायचा, बॅटिंग करण्याच्या आधी, की तुला आज पूर्ण दिवस खेळायचं आहे. सेहवाग म्हणायचा माझी टेंडन्सी नाही आहे, मी जाणार फटाफट मारणार. तो बोलला नाही, कॉन्सन्ट्रेट की तुला पूर्ण 90 ओव्हर खेळून काढायचे आहेत. त्यांनी जेव्हा 80 ओव्हरच्या वर खेळलाय त्याने 200+ स्कोअर केलाय. ते जेव्हा 1 दिवस खेळलाय पूर्ण, तेव्हा त्याने 300 रन केलेत. द मोर यू स्टे ऑन द क्रीज द मोर रन्स यू गेट. तसंच आहे म्युच्युअल फंडचं. जेवढ्या वर्ष तुम्ही थांबता त्याचा कंपाऊंडिंग गेम खूप जबरदस्त होतो. एक्झाम्पल घ्यायचं झालं दुसरं कंपाऊंडिंग गेमचं, तर मी समजा 10 वर्षात 1 करोड रुपये म्युच्युअल फंड्समध्ये ॲक्युम्युलेट केले आहेत. माझी त्यावेळेला व्हॅल्युएशन 1 करोड आहे. पुढच्या 10 वर्षानंतर मी काहीच इन्व्हेस्ट करत नाही आहे, पण म्युच्युअल फंड रिडीमही करत नाही आहे. त्या 1 करोडचे 3 करोड होतात 10 वर्षात. म्हणजे पहिले 10 वर्षात 1 करोड झाले, मी इन्व्हेस्टमेंट थांबवली, पण मी रिडीम नाही केले. पुढच्या 10 वर्षात ते 1 करोडचे 3 करोड होतात जर 12% रिटर्न्स मिळाले तर. तरी मी रिडीम नाही केले तर 3 करोडचे किती 9 करोड रुपये होतात. म्हणजे ऑफिशियली 1 करोडचे पुढच्या 20 वर्षात 9 करोड रुपये होतात. दिस इज पॉवर ऑफ कंपाऊंडिंग. म्हणून मी लोकांना म्हणतो की तुमचं विजन असेल ना तर तुम्ही अचीव करू शकता. 10 करोड इज अ व्हेरी अचिवेबल गेम. माझ्याकडे 500 रुपये जर आहेत, मी महिन्याला फक्त 500 रुपये टाकू शकते, तर मी करोडपती होईन का? 100% व्हाल. वेळ लागेल, पण करोडपती 100% व्हाल. त्याला इट इज अ प्रोसेस. सो 500 रुपये SIP केली तर वर्षाला किती झाले 6,000 रुपये. 10 वर्षाला झाले 60,000 रुपये. 60,000चे 12%ने 1,20,000 रुपये होतात. म्हणजे 10 वर्षात माझे 1,20,000 रुपये होतात. म्हणजे पुढचे तिला ॲटलिस्ट 20-25 वर्ष लागतील जेणेकरून ती 1 करोडला पोचू शकेल. पोचू सगळेजण शकतात. 500 रुपये कमवत असेल तर तो कधीतरी 1,000, 2,000, 5,000, 10,000 करू शकतो. सो जे प्रोजेक्शन मला 25-30 वर्ष वाटतंय ते 15-20 वर्षात अचीव 100% करू शकतो. ही लत आहे म्युच्युअल फंड्स. एकदा लागली ना कोणी विसरू नाही शकत त्याला. पण आता
हे जे आपलं कंपाऊंडिंग होत राहतं किंवा वाढत राहतो पैसा, तर त्याच्यामध्ये काही टॅक्स सेव्हिंग असतात का? ओके, सो टॅक्स सेव्हिंग म्युच्युअल फंड्स आहेत ना, त्याला इक्विटी लिंक्ड सेव्हिंग स्कीम्स म्हणतात. त्याला 3 वर्षाचं लॉक इन आहे. ATCमध्ये 1.5 लाखापर्यंत प्रोव्हिजन आहे. तुम्ही त्यात गुंतवले, त्या वर्षभरात समजा 1.5 लाख रुपये गुंतवले, तर तुम्ही 1.5 लाखाचं रिबेट घेऊ शकता. पण आता 12.5 लाखापर्यंत टॅक्सेशन फ्री करणार आहेत. सो नेक्स्ट इयर ऑनवर्ड्स न्यू टॅक्स रेजिममध्ये या सगळ्या गोष्टी निघून जातील. सो मला नाही वाटत कोणी ELSS स्कीम्स नेक्स्ट इयर ऑनवर्ड्स जास्त घेईल. म्हणजे आता असं म्हणायचं का राहुलजी, की आता स्टॉकमध्ये कोणी डायरेक्ट करूच नाहीत इन्व्हेस्ट? करावं, पण ज्यांच्याकडे खरंच प्रोफेशनली करू शकतात, ती सायकोलॉजी हँडल करू शकतात, त्यांनीच करावं. तो वेळ डेडिकेट करू शकतात, त्यांनीच करावं. कुठले स्टॉक्समध्ये करावं? डिपेंड करतं की त्या मार्केटला कुठले चांगले आहेत. आता म्हणायला गेलं तर ब्ल्यू चिप स्टॉक्स सगळेजण म्हणतात चांगले आहेत. तर चांगले आहेत की नाही मला माहीत नाही, कारण मी स्वतः एवढा ट्रॅक करत नाही आहे. टॉप 3 ब्ल्यू चिप स्टॉक्स कुठले? मला सध्या प्रायव्हेट बँक्स खूप चांगल्या वाटत आहेत. मी नावं नाही घेणार, पण नाही, आपण घेऊ शकतो नाव. मला अलाउड नाही नावं घ्यायला. अच्छा. सो मी नावं नाही घेऊ शकणार, पण प्रायव्हेट बँक्स मला खरंच चांगल्या वाटत आहेत. जसं 2 वर्षापूर्वी मला IT स्टॉक्स खूप चांगले वाटत होते. पेट्रोकेमिकल्स? स्पेसिफिकली नाही माहीत, तो ब्ल्यूचिप नाही आहे, तो मला चेक करायला लागेल. पण प्रायव्हेट बँक्स खूप चांगले वाटत आहेत, कारण गेल्या 3-4 वर्षात प्रॉफिट्स खूप वाढले आहेत. सो प्रॉफिट वाढल्यानंतर स्टॉक प्राईसमध्ये रिफ्लेक्ट झालंच पाहिजे, पण ते स्टॉक प्राईसमध्ये रिफ्लेक्ट झालेलं नाही आहे. सो मला असं वाटतं पुढच्या 2-3 वर्षात चांगले रिटर्न्स मिळतील. सो जर मला प्रायव्हेट बँक्समध्ये इन्व्हेस्ट करायचं, तर मी स्पेसिफिक स्टॉकमध्ये न जाणता मी एक म्युच्युअल फंडमध्ये असा फंडमध्ये इन्व्हेस्ट करीन जे प्रायव्हेट बँक्समध्ये इन्व्हेस्ट करतील. ते डिसाईड करतील की कुठला स्टॉक चांगला आहे, HDFC चांगला आहे, ICICI चांगला आहे का, PSUमधला SBI चांगला आहे. दॅट विल दे विल डिसाईड. आता आपली सर्व भारतीयांची एज ओल्ड मेथड म्हणजे सोनं. सोन्यामध्ये इन्व्हेस्ट करावेत का? सोन्यामध्ये करायचं इन्व्हेस्ट असेल तर ETFs चांगले आहेत, किंवा हल्ली डिजिटल गोल्ड पण आलं आहे. पण ट्रेडिशनली मी असं बघितलं आहे, माझ्या घरी पण झालं आहे, की सोनं विकायचं म्हटलं की घरच्या बाईच्या कपाळावर आठ्या येतात. 2017 साली 16-17 साली जेव्हा घाटकोपरला फ्लॅट घ्यायचा विचार केला, तेव्हा शेवटी ना 10 लाख रुपये नव्हते माझ्याकडे. तेव्हा मी माझ्या बायकोला म्हणालेलो की आपल्याकडे जे सोनं आहे ते साधारण एक आय गेस 8-9 लाखाचं होतं, ते आपण विकू, 1-1.5 लाख मॅनेज होतील. तर मला घरच्यांनी माझ्याकडे असं काही बघितलं की आय फेल्ट सो एम्बॅरेस, की मला असं वाटलं की मी आयुष्यातला सगळ्यात मोठा गुन्हा करतोय. आणि मला त्यांनी ते सोनं विकू दिलं नाही. ते अजूनही लॉकरमध्ये पडून आहे. सो कन्झम्पशन म्हणून जर तुम्हाला गोल्ड घ्यायचं आहे, कन्झम्पशन म्हणजे आपलं डोंबिवलीमध्ये त्या साखळ्या घालून फिरतात तसं कन्झम्पशन नाही, पण असं सोनं की जे थोडंफार लग्नात आपल्याला घालायला आवडतं, तर दॅट इज फाईन. पण ॲज अन इन्व्हेस्टमेंट ॲसेट मी नॉर्मली टिपिकली नाही सांगतो की नाही घेतलं पाहिजे. आणि मग घ्यायचंच असेल तर काही असे फंड्स आहेत, मल्टी ॲसेट फंड्स म्हणतात, ते गोल्डमध्ये इन्व्हेस्ट करतात, त्यात तुम्ही इन्व्हेस्ट करू शकता. नाही, पण आता गोल्ड आपण घेतलं म्हणजे सोनं, एखादा दागिना घेतला किंवा काही घेतलं, तर मला स्वतःला का आवडतं, एक तर सतत किंमत वाढत राहते आणि लिक्विड. पटकन कुठल्याही सोनाराकडे जा, विका, आपल्याला पैसे, तोटा तर होणार नाही. मला आवडतं. एक तर सोन्याच्या दागिन्याचं कसं होतं की तुम्ही शॉपच्या बाहेर गेलात की 15 ते 20% किंमत कमी झाली. मेकिंग चार्जेस, GST हे तुमचं डायरेक्ट मायनस झाले. दुसरी गोष्ट, ज्याला आपण एका दागिन्यामधनं दुसरा दागिना घेतो तेव्हा आपण घडणावळ तुम्हाला द्यायला लागते. सो इट इज अ लॉस मेकिंग व्हेंचर. जसं मी तुम्हाला बोललो की मी आज दागिना घेतला आहे आणि मी तो गळ्यात घालून फिरतोय आणि मला 4 लोक म्हणतायत तू काय घातलंयस, माझा इगो मसाज झाला. असं कोणी हल्ली म्हणत नाही सोन्याच्या. बायकांना नाही म्हणत, पुरुषांना म्हणतात. तुम्ही सध्या ट्रेंड रिव्हर्स झालाय. सध्या स्त्रिया कमी घालतात, सध्या पुरुष खूप घालतात सोन्याच्या चेन्स. चेला डोंबिवलीच्या भाषेत चैनी म्हणतात, की जेवढी जास्त ठाण्यामध्ये पण जे आगरी समाज आहे किंवा जो कोळी समाज आहे की त्यांना फ्लॉन्ट करायला आवडतं, आणि इट्स अ गुड थिंग की मी एका समाजामध्ये राहतोय तर मला थोडी प्रतिष्ठा मला जपायला लागते. ती प्रतिष्ठा जपायची, काहीच प्रॉब्लेम नाही. बट ती इन्व्हेस्टमेंट ॲसेट म्हणून नाही येऊ शकत. तुम्ही किती वेळा तुमचं सोनं तोडू शकाल ज्या मला खरंच गरज आहे त्याला. व्हेरी डिफिकल्ट. पण लिक्विड ॲसेट आहे. इट इज 100% लिक्विड. पण ते एफर्ट आहे, ते लॉकरमधनं काढणं, ते शॉपपर्यंत जाणं.
बरं मला नंतर बाई म्हणाली तू मागच्या वेळेस तो हार घातलेला तुझा आज हार दिसत नाही आहे, मग त्या बाईला सांगणार अरे तो मी विकला, मला पैशांची गरज होती. असं नाही होऊ शकत. आणि बऱ्याचदा दागिने हे फक्त लॉकरमध्येच राहतात. 100%. मला तर आठवत नाही, माझं 2013ला लग्न झालं आहे, 13पासनं ते 25 12 वर्ष त्याला बुरशी लागली आहे का ते सोनं काळं झालं आहे हे पण मला माहीत नाही आहे. कारण ते लॉकरमध्ये पडलेलं आहे. त्याला माझे बाबा जाऊन बघतात असं ते म्हणतात, बघतात की नाही ते पण मला माहीत नाही. त्याला काही अर्थ नाही आहे. इट इज ऑन पेपर, इट इज जस्ट लाईक रिअल इस्टेट, की माझं 10 करोडची रिअल इस्टेट आहे, पण ॲट द एंड ऑफ द मंथ मला खर्च करायचा झाला तर माझ्याकडे पैसे नाही आहेत. कॅश फ्लो त्याच्यातनं काही येत नाही आहे. म्युच्युअल फंड्समध्ये पैसे आहेत जे तुम्ही उपभोगू शकता. मध्ये स्काय डायव्हिंग करायचा विचार आला मित्रांचा, आमचा विचार केला आणि एका आठवड्याने आम्ही केपटाऊनला स्काय डाईव्ह करायला गेलो. तसंच म्युच्युअल फंडच्या जोरावर एव्हरी वर्ल्ड कप मॅचेस आम्ही स्टेडियममध्ये जाऊन बघतो. ती कुशन आहे, कॅश फ्लो ॲसेट आहे. पैसे लागले तर मी रिडीम करू शकतो. हल्ली कसं आहे की ना अनुभव लोकांना करायचे असतात. म्हणजे जसं तुम्ही स्काय डायव्हिंग म्हणालात तर एक असा प्रश्न पडतो की ट्रिपला जायचं, एक्सपिरियन्स घ्यायचा, की तेच पैसे मी SIPत लावायचे. SIPत इन्व्हेस्ट करायचे, पण याच्यासाठी वेगळी SIP करायची. फॉर एक्झाम्पल ट्रिपसाठी. येस, कशी? दॅट इज अन इमर्जन्सी फंड असं मी म्हणतो. आपण ट्रेडिशनली RD करायचो, लोकांचा दिवाळीमध्ये खर्च व्हायचा. तर आईबाबांची एक सवय होती की दर वर्षाला RD करायची, ते दिवाळीत पैसे येतील ते मी रिडीम करणार आणि मी सेम तुम्ही म्युच्युअल फंड्समध्ये SIP करू शकता. डेट फंड्समध्ये, डेट फंड्सचं मार्केटशी काही देणं घेणं नसतं. मी 20-25 हजाराची SIP डेट फंड्समध्ये SIP करतो. कधीही पैसे लागले तर मी विड्रॉ करू शकतो. पैसे साठले की मला कळतं मला एवढे ओढवायचे आहेत, मग तेवढे ओढवण्यासाठी काय करायचं आहे, जसं स्काय डायव्हिंग होतं तसं अजून मॅचेस बघायला जातो. ती कंटिंजन्सी फंड किंवा इमर्जन्सी फंड असं मी त्याला म्हणतो, किंवा ट्रिपसाठी फंड, वेकेशन फंड. गोल्स लिहा तुमचे आणि त्याला SIP करा. आता माझा आवडता प्रश्न, फायर नंबर कसा कॅल्क्युलेट करायचा, म्हणजे फायनान्शियल इंडिपेंडन्स, रिटायर अर्ली. मी फायर नंबर जर बुकिश म्हणायला गेलं तर इट इज समथिंग अराउंड 20 to 25 टाइम्स ऑफ युअर ॲन्युअल एक्सपेन्सेस. 25 इज गुड कन्सिडरिंग इन्फ्लेशन. येस, 25 इज गुड. मी त्याला थोडंसं वेगळ्या रूपात नेहमी बोलतो की मी आज 35 आहे. ओके, लेट्स अज्युम 10 वर्षात मला हवं आहे की मला सगळं माझं इन्कम स्टॉप झालं आहे आणि मला 2 लाख रुपये महिना पेन्शन हवं आहे. अच्छा, तुम्ही उलट कॅल्क्युलेट करताय. Yes, म्हणजे मी असं तुम्हाला- नाही की माझा खर्च आज इतका आहे, येस, ॲन्युअल माझा खर्च इतका आहे, मी उलटा into येईन. 25. ओके, तुम्ही उलट येत आहे. हां, म्हणजे मी असं म्हणेन द प्रॅक्टिकल वे ऑफ लुकिंग ॲट इट, की आज मी 35 आहे, मला व्हायचं आहे की 45th इयरला मला रिटायर व्हायचं आहे. एक पॅसिव्ह इन्कम आलं पाहिजे जे 2 लाख रुपये महिना आहे. आजचं 2 लाख रुपये महिना म्हणजे 10 वर्षाने इन्फ्लेशन ॲडजस्टेड इट इज 4%. साधारण आपण 3 लाख रुपये महिना पकडू. म्हणजे मी आज असं काहीतरी गुंतवणूक करेल की जेणेकरून मला 3 लाख रुपये महिना आली पाहिजे. 3 लाख रुपये महिना येण्यासाठी मला साधारण 4 ते 5 करोडचे म्युच्युअल फंड्स पाहिजेत. ओके, टू बी ऑन अ सेफर साईड मी 5 करोडचे म्युच्युअल फंड्स म्हणतो. आता 5 करोड कसे अचीव करायला पाहिजे, तर 2 गोष्टी आहेत. मी एक तर SIP करीन किंवा मी लमसम करीन किंवा मी SIP लमसम कॉम्बिनेशन करेन. समजा मी प्युअर SIP केली तर मला 1.5 lakhची SIP लागेल पर मंथ. एव्हरी इयर मला ती 15,000ने टॉपअप करायला लागेल. मी 10 वर्ष केली तर 12% माझे 5 करोड अचीव होतात. फ्लॅट मला कळलं की मला 3 लाख रुपये महिना हवा आहे, मला 1.5 लाख रुपये SIP करायचे. मला लमसम आज माझ्याकडे साधारण लेट्स अज्युम 1.25 करोड रुपये आहेत. मी आज 1.25 करोड टाकले आणि मी विसरून गेलो. तर 10 वर्षात 12% इंटू 3 टाइम्स म्हणजे ते 3.75 करोड्स होतात. म्हणजे मला उरलेले 1.25 करोड आहेत ते मला SIP थ्रू करायचे. ओके, माझ्याकडे लमसम आहेत, प्रॉपर्टी विकून आले, जे काय कुठून तरी आले, 1.25 करोड टाकले. मला 5 करोडसाठी माझ्याकडे 3.25 करोड झाले लमसममधनं, उरले 1.25 करोड. 1.25 करोड मला SIP थ्रू करायचे आहेत. 1.25 करोडसाठी मी साधारण 40,000ची SIP करेन. सो 40 lakhs plus 1.25 crores will give me 5 crores or 1.5 lakhs SIP per month stand alone will give me 5 crores. किती वर्ष? 10 वर्षात. दिस इज प्लेन, दिस इज फॉर मी इज अ फायर नंबर. आता मला जर असं हवं आहे की आज माझा खर्च महिन्याचा 1 लाख आहे, ठीक आहे, आणि मला हाच लेट्स से मी अजून पुढचं 25 वर्षाचा कालावधी आहे आणि केवळ मला नव्हे तर माझ्या मुलांना सुद्धा तेवढेच मिळाले पाहिजेत,
तर माझी इन्व्हेस्टमेंट किती होईल फायर नंबर कॅल्क्युलेट केला तर? 1,00,000 तुम्हाला महिन्याला हवेत, कधीपासून हवेत? नाही म्हणजे माझा खर्च 1,00,000 आहे, 12 महिन्याचा माझा खर्च झाला 12,00,000, 12,00,000 इंटू 25 और 20 करूया आपण. 12,00,000 इंटू 20 म्हणजे 2.5 करोड झाले. 2.5 करोड See, साधारण. तुम्हाला मगाशी जे मी उदाहरण दिलं की 5 करोड झाले तर मला 3,00,000 रुपये महिना पेन्शन येतं. आता फास्ट फॉरवर्ड आपण 2035 मध्ये बसलोय, माझं वय 45 आहे, माझ्याकडे 5 करोड रुपये आहेत, मी दर महिन्याला 3,00,000 रुपये पेन्शन घेतोय, बरोबर आहे. आता इथून फास्ट फॉरवर्ड 10 इयर्स म्हणजे 2045, मी 10 वर्ष 3,00,000 रुपये महिना पेन्शन घेतलंय. पेन्शन घेऊनही माझे 5 करोड जी मुद्दल होती ती साधारण 7 ते 8 करोड होते. बरोबर आहे. ती परत पुढच्या 10 वर्षात माझी 3,00,000 रुपये महिना येईलच, पण माझी 8 करोडची प्रिन्सिपल साधारण 12 ते 13 करोड होते. सो दिस इज जनरेशनल वेल्थ. मी पैसे पण घेतोय प्लस माझी प्रिन्सिपल ॲप्रिशिएट पण होतीये. बेस्ट फॉर रिटायर्ड पीपल, बेस्ट फॉर जनरेशनल वेल्थ. लोकांना अजून हे कळतच नाही की घरी पैसे पण येत आहेत आणि मुद्दलवाढ पण होतीये. रिपीट करू परत? नाही, मला असं म्हणायचं आहे की ह्याच्यामध्ये आपण इन्फ्लेशन रेट धरलेला आहे. येस. ओके, आता फक्त माझी पिढी नाही तर मला पुढच्या पिढीला सुद्धा जर ते तेवढे कन्सिडरिंग त्यांचा खर्च, त्यांचा इन्फ्लेशन, तर मग मला जे एकदा माझं पेन्शन किंवा जे काही रिटर्न सुरू झाले की त्यातले कॅपिटल आपलं तर वाढत राहणार मेन, तर त्यातलं 50% ते परत आपण रिइन्व्हेस्ट करायला हवं का? येस, डिपेंड करतं. सो मी आज समजा 3,00,000 रुपये पेन्शन घेतली, दिस इज 2035, 45th इयरला मी आहे, माझ्याकडे 5 करोड आहे, माझं 3,00,000वर घर चालतंय. ओके, असं समजून चालू. पण 5 वर्षांनी 45 नंतर तुमचं इन्कम काही नाही काही नाही, पण माझं येस, आय एम रिटायर्ड, माझा फायर नंबर अचीव झालेला आहे, 3,00,000वर माझं घर चालतंय. पण जसं महागाई आहे तशी त्यावेळेला पण महागाई असणार आहे. मी 50व्या वर्षी माझं 3,00,000चं उत्पन्न म्हणजे मला लागणारे खर्च तो प्रॉबब्ली 4,00,000 होईल. पण त्या 5 वर्षात म्युच्युअल फंड्स पण वाढलेले असतील. मग तो रेट जास्त आहे का हा इन्फ्लेशन रेट जास्त आहे? सो इन्फ्लेशन इज 7%, यू गेट 12%. ती गॅप 5-6% ऑलवेज राहणार आहे. आणि तुम्ही जेवढं कालावधी जेवढं जास्त इन्व्हेस्टेड राहता, युअर प्रोबॅबिलिटी ऑफ गेटिंग मोर दॅन 12% इज व्हेरी हाय. सो 5 वर्षात तर मी लोकांना 12% म्हणतो, 10 वर्षात तर प्रोबॅबिलिटी 12%च्या वर मिळण्याची प्रोबॅबिलिटी 80%. तुम्ही 15 वर्ष गेलात तर तुमची प्रोबॅबिलिटी इज ॲज गुड ॲज 100%. कारण डेटा असा सांगतो की जे फंड्स 10 वर्षाच्या वर कोणी इन्व्हेस्टेड राहिलं आहे, एव्हरी वन हॅज मेड मनी. मिनिमम लिस्ट आय थिंक जो रिटर्न आहे तो 13.5-14% आहे ॲव्हरेज, अँड जो हायेस्ट आहे इज अराउंड 17-17.5. पण आपल्याकडे 10 वर्ष कोणी राहत नाही ना, टिकत नाही, हाच तर मोठा प्रॉब्लेम आहे. एव्हरीथिंग लुक्स गुड ऑन पेपर. हा हेच डिस्कशन पुढे नेण्यासाठी जर मला असं माझा फायर नंबर अचीव झाला पण मला कॅपिटलला माझ्या हात लावायचा नाही आहे आणि माझ्या मुलांनी पण लावायला नको आहे, तर मग काय करायचं? म्हणजे त्यांनी त्याच्यातून येणारं जे इन्कम आहे ते मिळेल त्यांना, पण कॅपिटल सतत वाढत राहील आणि त्यांनी कॅपिटलला हात नाही लावता कामा. सो कॅपिटलला जोपर्यंत आपण रिडीम करत नाही, कॅपिटल एक्सपोनेन्शियली ग्रो होतच राहणार आहे. रिडीम न करणं हाच एक ऑप्शन असतो की जे मंथली इन्कम येतं त्याच्यात आपलं घर भागवायचं. काय होतं की माझं घर भागलं नाही त्याच्यात, तर मग आपण कॅपिटलमधनं पैसे काढतो. सो लॉक इन असं काही नसतं. सो मी नेहमी लोकांना सांगतो की जोपर्यंत म्युच्युअल फंड्समध्ये गळ्यापर्यंत तुमची गरज नाही तोपर्यंत रिडीम करू नका. जस्ट बिकॉज मला जी गाडीच घ्यायची आहे, मला हे घरच घ्यायचं आहे म्हणून लोक रिडीम करतात. डोंट डू दॅट. इट इज फॉर जनरेशन्स. कोणी 30-40 वर्ष म्युच्युअल फंडमध्ये थांबला तर तो कमालीच्या बाहेर वेल्थ निर्माण करू शकतो. आता ते 50-30-20 जे आपण फॉर्म्युला बघितला तर त्याच्यामध्ये गाडीचा EMI, घराचा EMI हा कुठे बसवायचा? बेस. सो एक्सपेन्सेसवर मी नाही फोकस करणार, मी इन्व्हेस्टमेंटवर करेन. 50% हे नेसेसिटीज आहे. सो मी असं म्हणतो की 100 रुपीज तुम्ही जर अर्न करताय तर मिनिमम 30% तुमचे इन्व्हेस्ट झाले पाहिजेत. लाखभर रुपये कमवत आहेत तर 30,000 रुपये हे इन्व्हेस्ट झालेच पाहिजेत. उरले 70,000 रुपये तुम्हाला जे काय करायचं ते करा. पण मिनिमम जर 30% मी जर रेशो पाळतोय तर ॲटलिस्ट आय एम डुईंग समथिंग फॉर माय सेल्फ. ते तुम्ही 50% केलं तर वेल अँड गुड, बेस्ट आहे. पण लोक काय करतात, मी 1,00,000 रुपये कमवतोय तर 70,000 रुपयाचा EMI करतात आणि मग 30,000 रुपये उरतात, त्यात 10-15,000ची गाडी घेतात, मग उरले 10,000 रुपये. मग त्यात सेव्ह काय करणार, इन्व्हेस्ट काय करणार, घर काय चालवणार? असं नाही झालं पाहिजे.
सो 30% तुम्ही इन्व्हेस्ट केले, उरलेले 70,000 रुपये तुम्ही रेंट द्या, तुम्ही EMI घ्या, तुम्ही गाडी घ्या. प्रत्येक गोष्ट ही उपभोगली पाहिजेच पाहिजे. त्या वेळेला ती गोष्ट नाही केली, पोट मारून जर तुम्ही इन्व्हेस्ट केले, तर ते पुढे जाऊन त्या पैशाला काहीच मजा नाही आहे. तुम्ही इन्व्हेस्ट पण केले पाहिजे, तुम्ही एक्सपिरियन्सेसवर खर्च पण केले पाहिजे, तुम्ही लाईफस्टाईलही जगला पाहिजे, बट इन प्रॉपोर्शन. माझी आज लायकी जर XUV 700 घ्यायची आहे, तर मी XUV 700च घेणार आहे. मी जाऊन BMW नाही घेणार आहे. पण उद्या मला BMW घ्यायची असेल तर मग तेवढी लायकी वाढवायची आपली. म्हणजे इन्कम वाढवायचं. ॲब्सोल्युटली. कारण मी असं बघतो की आज शो ऑफमध्ये लोकांची वाट लागते आहे. कधी मी एकदा ते फोटो टाकून स्टोरीवर टाकतो किंवा त्याच्यावर रील टाकतो, या जमान्यामध्ये आपण जगतोय आणि त्याच्यामुळे स्पेंडिंग खूप वाढलं आहे. की मी आज या हॉटेलमध्ये गेलो, लोकांनी वा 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 म्हटलं. डोंट डू दॅट. पण सेव्हिंग्सची मेंटॅलिटी मला वाटतं विशेषतः मिलेनियल्समध्ये नाही आहे. आजचा दिवस छान मी घालवला, एक्सपिरियन्स केला, फिरलो, पार्टी केली, बस. उद्याचं कोणी बघितलं आहे. विशेषतः मला असं वाटतं कोविडमधनं जास्त वाढलं आहे का? मी आता तेच म्हणणार होतो. कोविडमधनं जी लोक वाचली आहेत, जी वर गेली नाही आहेत, त्यांना असं वाटतं आज नाही जिया तो क्या किया. पण असं नसतं. आज लाईफ एक्सपेक्टन्सी एवढी वाढली आहे, लोक 80-85पर्यंत जगतात आणि काम करण्याचं एज कमी झालं आहे. म्हणजे जे लोक 60, 65, 70पर्यंत काम करायचे, लोक आज 45-50ला डगमगतात. सो तुम्हाला दोन्ही करायचं आहे. तुम्ही स्पेंड पण करा, तुम्ही इन्व्हेस्ट पण करा, पण पहिले जे फॉर्मेटिव्ह स्टेजेस असतात ना, त्या तुम्ही जास्त इन्व्हेस्ट करा. नंतर तुमचं लाईफ एवढं पीसफुल होईल. 40 पर्यंत नॉट 40 इज द बेस्ट, पण मी म्हणतो 35 पर्यंत. एक चांगला व्यक्ती 27-28ला एक्सपोनेन्शियल ग्रोथ करायला लागतो. ते तो 35 पर्यंत ग्रोथ करतो. या 7 वर्षात तुम्ही जर चांगले इन्व्हेस्ट केले तर 35 नंतर 50 पर्यंत तो फळं त्याला मिळतच राहतात. दुसरी गोष्ट, जेवढ्या अर्ली स्टेजमध्ये तुम्ही पैसे कमवता तेवढे जास्त इन्व्हेस्ट करता. जेवढे जास्त इन्व्हेस्ट करतात तेवढे तुमच्याकडे कुशन जास्त होतं. रिस्क टेकिंग कॅपॅसिटी वाढते. रिस्क टेकिंग कॅपॅसिटी वाढली की तुमचं इन्कम ऑटोमॅटिकली वाढतं, एक्सपोनेन्शियली वाढतं. म्हणजे माझ्याकडे काही उदाहरणं आहेत की एवढे हुशार लोक पण रिस्क घेऊ शकत नाही म्हणून जॉब स्विच करत नव्हते. पण तेच पोर्टफोलिओ 1 करोड झाल्यावर बॅक ऑफ द माइंड काय, आज मला माहिती आहे की 6 महिने 7 महिने मी तरू शकतो, मी रिस्क घेतो. हा एक्सपोनेन्शियली कुठे गेले. दॅट क्वेश्चन इज व्हेरी इम्पॉर्टंट. तुम्ही सांगितलं की जितक्या लवकर आपण इन्व्हेस्टमेंट करू तितकं चांगलं. आता काही लहान मुलांना म्हणजे अगदी 8-10 वर्षाच्या मुलांना पॉकेट मनी मिळतो, कधी 50 रुपये 100 रुपये किंवा बड्डे गिफ्ट्स मिळतात. तर किती लवकर आपण हे करू शकतो, किती छोट्याशा अमाऊंटनी, म्हणजे हळूहळू मुलांना पण सवय लागते. येस. ज्या दिवशी तुमचं बर्थ सर्टिफिकेट येतं त्या दिवसापासून तुम्ही इन्व्हेस्ट करायला सुरुवात करू शकता. ॲज लो ॲज आय थिंक 100 रुपये तुम्ही इन्व्हेस्ट करू शकता टू मॅक्झिमम नो लिमिट. याच्यात 2 प्रकारच्या इन्व्हेस्टमेंट आहेत. याला मायनर इन्व्हेस्टमेंट म्हणतो, म्हणजे मायनर अकाउंट. एक आई बाबा ऑन बिहाफ ऑफ मुलं पण इन्व्हेस्ट करू शकतात किंवा मुलांचं अकाउंट बँकेत काढून मुलांच्या नावावर पण म्युच्युअल फंड्स काढू शकतात. त्यांच्यावर आहे, काही प्रॉब्लेम नाही. पण जसे आपण म्युच्युअल फंड्स घेतो आपल्या वयाला ॲडल्ट्सना, तसं ते पण करू शकतात, काही प्रॉब्लेम नाही आहे. माझ्याकडे अशी लोक आहेत ज्यांनी 1.5-2 महिन्याला मूल असताना इन्व्हेस्टमेंट करायला सुरुवात केली आहे. त्याला जसे वाढदिवसाला पैसे मिळतात प्लस जेवढे त्याला मिळतात तेवढे आई बाबा ॲड करतात. आणि त्यांचं एकच आहे की 18 होईल त्यावेळेला एक कॉर्पस झाला पाहिजे. पण मग 18व्या वर्षीपर्यंत त्याचे कीपर्स आई वडील असतात. येस. सो गार्डियन असतं प्रत्येक याला, गार्डियन आई बाबा असतात. 18 झालं की ते अकाउंट क्लोज होतं. आयदर क्लोज होतं किंवा ते मायनर टू मेजर करायला लागतं, मग ते कॅरी फॉरवर्ड होतं. पण ते त्याच्याच नावावर पैसे राहतात. सो एक ओनरशिप ऑफ कॅपिटल पण होते लहान वयापासनं, जे मी प्रत्येक इन्व्हेस्टरला सांगतो की मुलांना हे गोष्ट लहानपणापासून केली पाहिजे. बालकडू आपण ज्याला म्हणतो, की लहानपणापासून तुम्ही सांगितलं तर अफलातून त्याच्या डोक्यात बसेल. आणि रिटायरमेंटच्या वेळेला बघा, कधी कधी अर्ली रिटायरमेंटला एक लमसम आपल्या हातात एक अमाऊंट येते. मग इतक्या उशिरा पण करून चालते का इन्व्हेस्टमेंट? येस, ॲब्सोल्युटली. रिटायर्ड लोकांसाठी तर म्युच्युअल फंड्स बेस्ट ऑप्शन आहे. मंथली पेन्शन पण येतं. 2022 साली मला एक आठवत आहे की रेल्वेमधनं रिटायर झालेले 6 लोक आलेले कन्सल्टेशनसाठी. व्हेरी कन्व्हिन्स्ड अबाउट म्युच्युअल फंड्स.
पण जसं ट्रेडिशनल माइंडसेट की मार्केट हायला आहे, आत्ता कुठे करू, म्हणून चौघांनी नाही केले, दोघांनी इन्व्हेस्ट केले. 55 लाख रुपये दोघांनी इन्व्हेस्ट केले. 2025ला च्या फॉल येण्याच्या आधी ते 55 लाखाचे झालेले साधारण 80-81 लाख. आता 2 वर्षात एवढे रिटर्न्स मिळतील हे मलाही माहीत नव्हतं. पण ते रिटर्न्स बघून बाकीचे चौघांना लालच आली. ते मला आले माझ्याकडे की राहुल आता मला पैसे टाकायचे आहेत. मी बोललो आता पण परत मार्केट हायला आहे. त्यांनी आजपर्यंत इन्व्हेस्ट नाही केले. सो दिस इज वॉट एक मराठी माणूस कुठे पाठी पडतो की तो टाईम करायला जातो. मार्केट वर आहे तर मी इन्व्हेस्ट नाही करणार आहे, मार्केट खाली आहे तर मी इन्व्हेस्ट, असं नसतं. तुमच्याकडे पैसे तर तुम्ही इन्व्हेस्ट केले पाहिजेत. एक चांगला गुंतवणूक सल्लागार इज व्हेरी इम्पॉर्टंट. आता मगाशी तुम्ही बोललात लाईफ एक्सपेक्टन्सी, मग असे काही इन्शुरन्स बेस्ड असतात का म्युच्युअल फंड्स? नेवर मिक्स इन्शुरन्स विथ इन्व्हेस्टमेंट्स. पण मोस्ट म्युच्युअल फंड्स कम विथ इन्शुरन्स. नो म्युच्युअल फंड इज विथ इन्शुरन्स. बँक्स आणि काही एजंट्स तुम्हाला युलिप्स चिकटवतात, युनिट लिंक्ड इन्शुरन्स पॉलिसीज, वेअर यू नायदर गेट अ गुड इन्शुरन्स नॉर इन्व्हेस्टमेंट. गेट अ प्युअर टर्म प्लॅन, जास्त चांगला टर्म प्लॅन घ्या आणि म्युच्युअल फंड्स करा, बस. तुम्ही जेव्हा मिक्स करायला जाता, ट्रेडिशनली LIC होतं, जिंदगी के साथ भी जिंदगी के बाद भी. ज्यांनी 2000 साली पॉलिसी काढली आहे की मला 2025ला 5 लाख रुपये मिळणार आहेत, 5 लाखाला काही किंमतच नाही आहे. पण तेच त्यावेळेला एका रिअल इस्टेटमध्ये टाकले असते तर ते 5 लाखाचे जे आज 50 लाख झाले असते. ॲसेट क्लास असा निवडा जो कंपाऊंडिंग आहे, जिथे इन्शुरन्स नाही आहे. इन्शुरन्ससाठी प्युअर टर्म इन्शुरन्स घ्या की बाबा डेथ झाली तर माझ्या नॉमिनीला एक तगडा इन्शुरन्स मिळेल, इन्शुरन्स कव्हर मिळेल. इन्शुरन्स म्हणजे टर्म इन्शुरन्स आणि लाईफ इन्शुरन्स आहे. 2 प्रकारचे इन्शुरन्स आहेत. एक आहे टर्म कव्हर, इन केस ऑफ डेथ नॉमिनीला एक लमसम अमाऊंट मिळते. अर्ली डेथ, अनफोर्सिन डेथ असं मी म्हणतो की अनटाईमली डेथ, कोविडला झाली जशी. दुसरं आहे मेडिकल इमर्जन्सी, की मी आज हॉस्पिटलाइज झालो तर त्या हॉस्पिटलच्या एक्सपेन्सला कसं कव्हर करायचं, त्याला म्हणतात हेल्थ इन्शुरन्स. माझ्यासाठी फर्स्ट इज हेल्थ इन्शुरन्स, सेकंड इज टर्म इन्शुरन्स. पैसे राहिले तर म्युच्युअल फंड्स. फर्स्ट हेल्थ, कारण कोविडमध्ये बघितलं लोकांचे 50-50 वर्षाची जी जमापुंजी होती ती एका झटक्यात वाईपआउट झाली. आणि अशा काही व्याधी आल्या की आता हेल्थ इन्शुरन्स पण मिळत नाही. अनटाईमली डेथ, 35 आणि 40व्या वर्षात आत्ता डेथ होतात. एवढे EMIs असतात की त्यानंतर स्पाऊस कॅनॉट टेक केअर ऑफ द EMIs. गेट अ गुड टर्म इन्शुरन्स. एवढे कॉम्पिटिटिव्ह रेट्स झालेत. 35 वर्षाच्या व्यक्तीला 50 लाखाचा मेडिक्लेम 13,000 रुपये वर्षाला मिळतो. 50 लाखाचा मेडिक्लेम 13,000, 50 लाखाचा हॉस्पिटलचा एक्सपेन्स कॅशलेस होतो, फक्त वर्षाला 13,000 रुपये भरायचे. टर्म इन्शुरन्स 1 करोडचा काढायचा, जे काही झालं अनटाईमली डेथ तर बायकोला 1 करोड मिळतील. तिसरं म्युच्युअल फंड्स करायचं, कारण म्युच्युअल फंड्समधून 1 करोड व्हायला खूप वेळ लागतो. जर तुम्ही तगडी केली तर तुम्ही 5-7 वर्षात पोचता, अदरवाईज इट इज अ व्हेरी लॉंग प्रोसेस. म्हणजे फ्युचरसाठी आपण आपल्याला सेव्ह करतो. पहिले फॅमिलीला सेव्ह करायचं, मग आपल्याला सेव्ह करायचं. टॉप इन्शुरन्स कंपनीज कुठल्या आहेत हेल्थसाठी? हेल्थसाठी मणिपाल सिग्ना चांगली आहे, केअर चांगली आहे, HDFC चांगली आहे, टाटा चांगली आहे. ऑल कंपनीज आर गुड, मी नेहमी म्हणतो. प्रॉब्लेम काय, लोक इन्शुरन्स काढताना खोटं सांगतात. मला BP आहे मी सांगणार नाही, मला डायबिटीस आहे मला सांगणार नाही. का, तर माझं प्रीमियम वाढेल. ते जर तुम्ही न करता कुठल्याही चांगल्या ॲडवायझर थ्रू हेल्थ इन्शुरन्स घेतला, तुमचा क्लेम क्लिअर होणारच आहे. तसंच टर्म इन्शुरन्सचं पण कोटक, HDFC, टाटा सगळ्या कंपनीज चांगल्या आहेत. टर्म इन्शुरन्समध्ये एक चांगलं आहे की तुमची ब्लड टेस्ट होते, सो सगळ्या गोष्टी ऑन रेकॉर्ड होतात. पण हेल्थ इन्शुरन्सला अजून ब्लड टेस्ट होत नाही, तर पेपरवर तुम्हाला लिहून द्यायला लागतं की काय काय व्याधी आहे. त्यावेळेला लोक खोटं बोलतात आणि मग नंतर पस्तावतात. पण साधारण एक 30 वर्षाच्या व्यक्तीने कोणता इन्शुरन्स घ्यावा? 30 वर्षाच्या व्यक्तीने जाऊन मेडिकल इन्शुरन्स घ्यावा, हेल्थ इन्शुरन्स म्हणतात. येस. किती त्याचा EMI असावा? 50 लाखाचा हेल्थ इन्शुरन्स एका व्यक्तीला 13,000 रुपये पडतो. फॉर अ फॅमिली ऑफ 2 अंदाजे 20,000 पडतो. फॉर अ फॅमिली ऑफ 3 अंदाजे 24-25,000 पडतो. फॅमिली ऑफ 4 तो 30,000 पडतो. 30,000 रुपये वर्ष. पण 50 लाख पर्यंत एकही हॉस्पिटलायझेशन एक्सपेन्स आला तर तो कॅशलेस होतो. एका नाही व्यक्तीचा, पूर्ण पूर्ण फॅमिलीचा. 4 वर्ष चौघही जण 50 लाख वापरू शकतात, किंवा
सगळे मिळून 50 लाख वापरू शकतो. दुसरा आहे टर्म इन्शुरन्स, जो 1 करोडला आय गेस वर्षाला 7-8 हजार रुपये येईल. तो 75 इयर्सपर्यंत काढायचा असतो. म्हणजे 75 वर्षापर्यंत अनटाईमली डेथ झाली तर मला माझ्या नॉमिनीला 1 करोड रुपये मिळतील. सगळ्यात बेस्ट इन्शुरन्स आहे. आज एवढी नितांत आवश्यकता आहे, एवढं लाईफ स्ट्रेसफुल झालं आहे आणि एवढ्या डेथ्स बघितल्या आहेत गेल्या काही वर्षात. कोणाकडे टर्म इन्शुरन्स नव्हते आणि मग फॅमिलीची वाताहत बघितली आहे. तिसरं आहे म्युच्युअल फंड्स. तुमचे इन्शुरन्स प्रीमियम झाले आणि सगळ्या एक्सपेन्सेस झाल्या की लोक राहिले की त्यातले पैसे इन्व्हेस्ट करतात. सो ते म्युच्युअल फंड्समध्ये केले पाहिजे. सो तो 30% जो भाग आहे, जसं 100 रुपये कमवता आणि 30 रुपये सेव्ह करता, त्या 30 रुपयामध्ये प्रीमियम्स पकडले तरीही चालेल, काही प्रॉब्लेम नाही. म्हणजे त्या 30% सगळ्यात पहिले हेल्थ इन्शुरन्स, मग टर्म इन्शुरन्स आणि मग म्युच्युअल फंड. जर तुम्ही 30,000 म्युच्युअल फंड्स केले आणि उरले 10-15 हजारमध्ये हे इन्शुरन्सेस केले तर सगळ्यात बेस्ट. पण ते 30,000 रुपये तिन्ही गोष्ट केले तरी काही प्रॉब्लेम नाही. पण करणं खूप इम्पॉर्टंट आहे आजच्या लाईफमध्ये. पण बऱ्याचदा मी बघते की कॅशलेस म्हणतात पण तो तसा नसतो. 100% कॅशलेस होतो. मी जसं बोललो की लोकांचे क्लेम कधी होत नाहीत जेव्हा ते खोटं बोलतात पॉलिसी करतात. कशाला खोटं बोलायचं? 4-5 हजार रुपये 10 हजार रुपये प्रीमियम वाढतो, पण तो प्रीमियम न वाढण्यासाठी लोक खोटं बोलतात. एवढे मेडिकल केसेस येतात माझ्याकडे, काहीही प्रॉब्लेम येत नाही जर तुम्ही हिस्ट्री नीट सांगितली असेल तर. हिस्ट्री नीट सांगितली नसेल तर प्रॉब्लेमच प्रॉब्लेम, मग त्याला काही करू शकत नाही. आणि काही काही असे इन्शुरन्स असतात ना की ज्याच्यामध्ये डेंटल ट्रीटमेंट म्हणा किंवा काही स्पेसिफिक ट्रीटमेंट्स काही याच्यात असतात आणि काही याच्यात नसतात. तर ते सगळं ऑल इन्क्लुसिव्ह कुठले असतात इन्शुरन्स? डेंटल ट्रीटमेंट हे कॉस्मेटिक्समध्ये येतं. ओके, मेजॉरिटी मेडिक्लेम्स कॉस्मेटिक्स कव्हर नाही करत. काही मेडिक्लेम, काही हेल्थ इन्शुरन्स कॉस्मेटिक्स कव्हर करतात, मग त्याचे प्रीमियम्स खूप शूट होतात. एक सर्वसाधारण व्यक्तीला मी कधीच हे मेडिक्लेम सजेस्ट नाही करत जे कॉस्मेटिक्स, कारण जो 13,000 रुपयामध्ये मला मिळतोय तो मला 25-30 हजार रुपये भरायला लागेल. सो दॅट इज नॉट रिक्वायर्ड. पण मग असं जर मला माहिती आहे की मला रूट कॅनल करायचं आहे किंवा कुठली इम्प्लांट दाताचं टाकायचं आहे किंवा मला कुठली बेरियाट्रिक सर्जरी करायची आहे, तर किती वर्ष आधीपासून तो प्लॅन माझा पाहिजे? नाहीतर लोक उलटं करतात की मला आता माझी सर्जरी आहे तर आता मला इन्शुरन्स घेऊ दे म्हणजे मला कॅशलेस होईल. बॅरिएट्रिक सर्जरी वगैरे हे तुम्ही आधी प्लॅन नाही करू शकत. मी आज आहे आणि मी एकदम जाडा झालो तर मला बॅरिएट्रिक सर्जरी नाही, कोणीतरी जाडं ऑलरेडी आहे आणि आता 5-7 लाखाचा खर्च आहे, मग तुम्हाला इन्शुरन्स मिळणारच नाही, कारण तो प्री एक्झिस्टिंगमध्ये आला. मला आज समजा इथे सर्जरी करायची आहे, पायाला काहीतरी झालं आणि मला सर्जरी करायची आहे, लिहून दिले डॉक्टरने, दॅट इज अ प्री एक्झिस्टिंग डिसीज. आयदर त्याच्या रिलेटेड कुठल्याही डिसीजला मला 3 वर्षाचं वेटिंग पिरियड येईल किंवा मला एक्झेम्पशन होईल. ह्याच्या पुढे ह्याच्या रिलेटेड एकाही डिसीजला पैसे मिळणार नाही, कारण जी गोष्ट होणारच आहे कंपनी कशाला तुम्हाला पैसे देईल. जी गोष्ट आज मी फिट आहे तर मला लोक इन्शुरन्स देतील, कारण प्रॉबॅबिलिटी ऑफ डिसीज इज व्हेरी लेस. म्हणून द अर्लियर जेवढं तुम्ही मेडिक्लेम काढाल तेवढा तुम्हाला प्रीमियम्स कमी येतात आणि तेवढे चान्सेस तुम्हाला मेडिक्लेम मिळायचे खूप जास्त असतात. कोविडमध्ये बऱ्याच मेडिक्लेम कंपनीजना खूपच क्लेम झाले त्यांच्याकडे आणि कोणी बघितलंच नव्हतं ते, त्यामुळे मला वाटतं त्या बऱ्याच तोट्यात गेल्या. तेव्हापासून त्यांनी बरेच असे रेस्ट्रिक्शन्स आणलेत का? त्याच्यानंतर प्रीमियम्स खूप वाढले, पण ट्रस्ट म्हणजे मला खरंच आनंद होतो की कोविडच्या काळात असे काही क्लेम्स क्लिअर झालेत जिथे प्रॉबब्ली पैसे नसते मिळाले नॉर्मल सिच्युएशनमध्ये. म्हणजे प्रत्येक कंपनीमध्ये त्यांनी रेस्ट्रिक्शन्स कमी केलेले की आज समजा 10 रूल्स आहेत पण या व्यक्तीला पैशाची गरज आहे तर त्यांनी तो क्लेम सेटल केला आहे. मग त्याला 80% पैसे दिले, 90% पैसे दिले, जे नॉर्मल सिनेरिओमध्ये कधीच झाले नसते. सो ते मी नेहमी म्हणतो की इंडियाची ती सिस्टीम आहे ती खूप रोबस्ट आहे. हेच बाहेर असतं तर झालीच नसते क्लेम, कारण तिथे ते लोक म्हणजे ते इथून विचार करतात, ते इथून नाही विचार करत. बाहेर इंडियात आपण अजूनही इथून विचार करणारी लोक. सो त्यावेळेला त्यांनी क्लेम्स केले आणि त्यानंतर त्याचा इफेक्ट असा आला की सगळ्यांचे प्रीमियम्स शूट आउट झाले. पण दॅट इज ओके. तुम्ही किती पे करता ओव्हर अ लाईफ, तुम्हाला एक क्लेम आला तर किती पैसे जातात त्याचं काही रॅशनलच नाही आहे. तर बऱ्याच बँकांमध्ये वगैरे ना तुम्ही जेव्हा पैसे ठेवता किंवा तेव्हा ते आपल्याला एक RM देतात, रिलेशनशिप मॅनेजर, की जो सांगतो हे करा.
कळलं ना कुठल्या बँकांबद्दल येस बोलते मी ते. येस मग अशा वेळेला फायनान्शियल कन्सल्टंट नक्की काय करतो? कारण ते पण आपल्याला सांगत असतात ना, हे म्युच्युअल फंडमध्ये टाका, हे इथे टाका, हे करा, ते करा. कधी गेलायत बँकेत आणि कधी तुम्हाला प्रॉडक्ट त्यांनी सेल केलं आहे? एक्सपिरियन्स असतो बँकेत जाऊन हे सगळं ऐकण्याचा. म्हणजे मी प्रत्येक व्यक्तीला सांगतो की एकदा तरी तुम्ही एक्सपिरियन्स घ्या. तो RM तुम्हाला काय सेल करतो. तो पहिले तुम्हाला म्युच्युअल फंड सेल करतो. मग तुम्ही म्युच्युअल फंडला हो बोललात, तुम्ही सांगितलं की मी माझी तयारी आहे वर्षाला 10 लाख टाकायची. तो म्हणतो 5 लाखच टाका, 5 लाख तुम्ही युलिप्स घ्या. इन्शुरन्स पण मिळतोय त्याच्यात. एक्झॅक्टली माझं असंच झालं. मी ICICIमध्ये गेले, मला 2 वर्ष कळलंच नाही की मी इन्शुरन्समध्ये पण टाकते. मॅडम NRI लोक तर अक्षरशः रडतायत कॉल करून की 10-10 वर्ष म्युच्युअल फंड सांगून इन्शुरन्स पॉलिसीमध्ये इन्व्हेस्ट केलेत. 10 वर्षाचा रिटर्न 0 आहे. म्हणजे लोकांनी 80-80 लाख रुपये प्रीमियम भरलाय आणि आज रिडीम करायचं झालं तर 75 आणि 78 लाख रुपये मिळत आहेत. काय होतं, मी RMचं पण चूक आहे असं नाही म्हणत. त्यांच्यावर वरून प्रेशर असतं, त्यांना हे प्रॉडक्ट विकायचं असतं. विकायचं आहे. बरं, त्यांचे इन्सेंटिव्ह त्याच्यावर लिंक्ड असतात. दुसरी गोष्ट, आज मी ठाण्या ब्रांचला आहे, मी तुम्हालाच प्रॉडक्ट विकलं, उद्या मी डोंबिवली ब्रांचला आहे, मी परवा नाशिक ब्रांच. मला काय फरक पडतोय तुम्ही पैसा बनवताय का नाही बनवताय. त्यांची लिगल सिस्टीम पण खूप स्ट्रॉंग असते, कोणी फाईट नाही करू शकत. वेअर ॲज एक म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटर आहे, एक फायनान्शियल कन्सल्टंट आहे, तो एकाच ठिकाणी ठेय्या देऊन 25-30 वर्ष असतो. त्याला माहिती आहे की आज एक आलेला क्लायंटला मी नाही खुश केलं तर तो मला 10 क्लायंट देणार नाही आहे. वेअर ॲज त्यांनी नाही पैसे बनवले तो 100 लोकांना जाऊन सांगेल या राहुल कुलकर्णीने मला मिससेल केलेला. सो दिस इज वॉट अ बेसिक डिफरन्स बिटवीन अ फायनान्शियल कन्सल्टंट आणि RM. तो वेळ घेईल एक कन्सल्टंट, पण तो तुम्हाला राईट ॲडवाईस देईल. दुसरी गोष्ट, म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटरकडे जाऊन LIC विचारू नका आणि LICकडे जाऊन म्युच्युअल फंड विचारू नका. ही पण बेसिक गल्लत करतात लोक. प्रॉपर माणसाकडे जा तर तुम्हाला प्रॉपर सल्ला मिळेल आणि प्रॉपर तुमचं वेल्थ जनरेट होईल. मग NRI लोकांनी कशात गुंतवावेत? NRI लोकांचं सध्या एक गोष्ट मी खूप प्रामुख्याने बघतो की त्यांना ना भारताचा वेड खूप आहे, त्यांना परत यायचं आहे. पण पैसे नाही आहेत. खूप लॅविश लाईफस्टाईल आहे, खूप अर्निंग आहे, पण सेविंग नसल्यामुळे पियर प्रेशरमुळे इंडियात येऊ शकत नाही. मी त्याला म्हणतो घर वापसी. 10 वर्ष तुम्ही प्लॅन केलं, आय विल मेक शुअर तुम्ही इंडियात येतात, 8 महिन्याने इंडियात येत आहे. आणि ते सहज करू शकतात कारण क्वांटम ऑफ इन्व्हेस्टमेंट जास्त असते. पण राईट ॲसेट क्लास नसतो म्हणून प्रॉब्लेम असतो. 5-5 करोडचं घर घेतलं आहे, 3 करोडचं घर घेतलं आहे, 2-2 घरं आहेत, पण त्या घरामधनं पजेशन मिळालं नाही काही घरांना, काही घरामधनं रेंटल येत नाही आहे. त्यामुळे जर मी इंडियात गेलो तर आज जो मला US सॅलरी मिळते आहे त्याच्या 30-40% इंडियात मिळणार आहे. मग उरलेले पैसे येणार कुठून, तर रेंटल यील्डमधनं ते येत नाही आहे. त्याच्याऐवजी तुम्ही एक गोल ठेवा की 10 वर्षात, जसं मी मगाशी बोललो की मला 3 लाख हवेत, मला लोकांना सांगतो मी 5 लाख रुपये मला हवेत, असं येणाऱ्या प्रत्येक माणसाला सांगतो त्या 5 लाख मिळण्यासाठी एक फिगर डिसाईड करा आणि त्यासाठी आत्तापासून इन्व्हेस्ट करायला सुरुवात करा. माझा मित्र US गेला 2009 साली, मी इंजिनियर झालो, 2010 साली गेला आणि तो सांगून गेला की राहुल परत कधी मी भारतात येणार नाही. तो 2010 नंतर 2015ला आला. त्यावेळेला पाठी लागून लागून कॉलर पकडून म्युच्युअल फंड चालू करायला सांगितले. 2018ला आला. 2023ला त्याने मला एकदा कॉल केला, मी रिझाईन करतोय, मी इंडियात येतोय. म्हटलं एवढं ट्रान्सफॉर्मेशन का? तुला झालं, पैसे बनवले आता इथे, तू सांगितलेली फिगर अचीव झाली, मी आता घरी येतोय. 2023 ते 2025 3 ते 4 लाख किती तो पेन्शन घेतोय. तो काहीही काम करत नाही, तो डोंबिवलीमध्ये राहतो. त्याची मुलगी जन्माला आली, दररोज पूर्ण दिवस मुलीशी खेळत असतो. तो म्हणतो 3-4 लाखात माझं डोंबिवलीत आरामात घर चालतंय. मुलगी 5 वर्षाची होईपर्यंत मी काम करणार नाही आहे. दिस इज फायनान्शियल फ्रीडम. दिस इज ट्रू फायनान्शियल फ्रीडम. सगळेजण करू शकतात. कॉन्सन्ट्रेटेड एफर्ट्स घेणं खूप इम्पॉर्टंट आहे. आणि तुमच्यासारखा सल्लागार. येस, ॲडवायझरी इन एव्हरी वॉक ऑफ लाईफ इज इम्पॉर्टंट. मेंटरशिप शिवाय लाईफ नाहीच आहे. इट इज व्हेरी इम्पॉर्टंट. आता एक शेवटचा प्रश्न. प्रत्येकाला करोडपती व्हावंसं वाटत असतं नाही का? तर असा कुठला मूलमंत्र तुम्ही द्याल आपल्या प्रेक्षकांना? म्युच्युअल फंड्स, स्टेईंग कन्सिस्टंट इज इम्पॉर्टंट. दुसरी गोष्ट, नेवर टाईम द मार्केट्स, नेवर चेस द रिटर्न्स.
म्युच्युअल हेच फंड मराठीत सांगा. येस, पहिली गोष्ट म्युच्युअल फंडमध्ये गुंतवायचं आहे. मार्केट खाली आहे का वर आहे का साईडवेज आहे न बघता पैसे तर गुंतवायचे आहेत. दुसरी गोष्ट, मला 12% मिळाले, तुम्हाला 18% मिळाले, या रिटर्न्सच्या गेममध्ये अडकायचं नाही आहे. सातत्याने 10 वर्ष इन्व्हेस्टेड राहायचं आहे, तरच तुमची लाईफ बनेल. 1 करोड काय, तुम्ही 10 करोड पण करू शकता. यू हॅव टू ट्रस्ट द प्रोसेस. मार्केट पडलं की घ्यायचे आणि चढलं की विकायचे, असं करायचं का? बिलकुल नाही. 26,000 इंडेक्स असताना मी स्वतः इन्व्हेस्ट केले आहेत. 5 वर्षांनी हा 26,000 इंडेक्स कोणी विचार पण नाही करणार की असा इंडेक्स होता. कुणाला माहीत नसतं मार्केट. कधीही टाईम करायचे नाही पैसे. एक्साइटमेंट जेवढी जास्त ठेवाल इन्व्हेस्टमेंटमध्ये तेवढे रिटर्न्स कमी बनतील. पैसे मी आज गुंतवणार आहे, पण 5 वर्षासाठी. 5 वर्षांनी पैसे वाढतील तुमचे. म्हणजे आजपासून जर एखाद्याने, म्हणजे आपल्या कुठल्याही प्रेक्षकांनी आजपासून ठरवलं मी एवढे SIP मध्ये टाकीन, 10,000, 15,000, 20,000, तर 10 ते 15 वर्षात तो करोडपती नक्की होईल, नाही का? 10,000च्या SIPने दरवर्षी 1,000ने वाढवली, 10 वर्ष केली तर 12%ने साधारण 35 लाख रुपये होतात. 30,000ची SIP कंपल्सरी केली पाहिजे महिन्याला, तर तो 10 वर्षात करोडपती होऊ शकतो. 30,000ची SIP मी जर आज सुरू केली तर 10 वर्षांनी मी करोडपती होणार. 30,000ची SIP दरवर्षी 3,000ने वाढवायची. 10 वर्ष केली तर 12%ने साधारण 1 करोड होतात. म्युच्युअल फंड इज अ 10 इयर गेम. 10 वर्षाचाच गेम आहे. 10 वर्षात पैसे बनतात, सगळ्यांचे बनतात, इररेस्पेक्टिव्ह ऑफ इन्कम ग्रुप. कारण एकदा लत लागली इन्व्हेस्टिंगची की आपण इन्कम वाढवायला लागतो, 10 वर्षात पैसे बनतात. 15-20 वर्ष थांबायची गरज नाही आहे तुम्हाला. म्हणजे ही तर जादू आहे. येस, इट इज मॅजिकल. मी म्हणतो लत आहे म्युच्युअल फंड्स. ज्याला लागली त्याला लागली, तो खूप पैसे बनवतो. चला, आज खूप मजा आली गप्पा मारायला थँक्यू व्हेरी मच. आणि बरंच काही शिकायला मिळालं. आणि मला असं वाटतं प्रेक्षकांना पण खूप काही कळलं आहे. म्हणजे इतक्या फाईन गोष्टी आहेत की मी इतके पैसे इन्व्हेस्ट करून 10 वर्ष मी हे केलं की 10 वर्षानंतर मी रिटायर होणार. हे अतिशय काय म्हणतात, दिलासा देणारी गोष्ट आहे. आणि पैसा हा सगळ्यांच्या जिव्हाळ्याचा विषय आहे आणि चिंतेचा सुद्धा. ॲब्सोल्युटली. त्यामुळे मला एक शिकायला मिळालं की करत राहायचं इन्व्हेस्ट, बघायचं नाही, पेशन्स ठेवायचा आणि त्याची फळं भोगायची. बरोबर ना? 10-15 वर्षानंतर. थँक्यू सो मच. थँक्यू व्हेरी मच. तुम्ही इकडे आलात राहुलजी आणि छान, म्हणजे मला स्वतःला खूप काही माहिती मिळाली. त्याच्यामधनं आता माझं पण प्लॅनिंग बदलेल. थँक्यू सो मच इकडे आल्याबद्दल. थँक्यू व्हेरी मच. तुम्ही मला ऑपॉर्च्युनिटी दिली हेच खूप आहे. थँक्यू व्हेरी मच. तर प्रेक्षक हो, गुंतवणूक विशेषतः म्युच्युअल फंडमधली ही काळाची गरज आहे, हे राहुलजीने आपल्याला सांगितलंच. म्हणजे पैसा मिळवणं महत्त्वाचं आहे, पण त्याची बचत करून, गुंतवणूक करून तो वाढवणं हे जास्त महत्त्वाचं आहे, हे त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे. तर तुम्हाला गुंतवणूक कुठे करू, कशी करू, किंवा तुमचे असलेले अनुभव हे जर शेअर करायचे असतील तर आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की लिहा. तुमचे काही प्रश्न असतील म्युच्युअल फंड्सच्या बाबतीत, इन्शुरन्सच्या बाबतीत, काही शंका असतील तर आम्हाला जरूर कळवा. राहुलजी आपल्याला नक्कीच उत्तर देतील, आपल्याला मार्गदर्शन करतील. ते बऱ्याच जणांना कोणताही मोबदला न घेता मार्गदर्शन करतात आणि आपल्याला ते नक्कीच मदत करतील. हा एपिसोड आहे तो तुम्हाला नक्की आवडला असेल. शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हे पोचवा. कुणाला त्याची गरज आहे हे आपल्याला नाही आत्ता सांगता येत. तर मग पुन्हा भेटूया पुढच्या वेळी असाच एखादा नवीन विषय घेऊन सर्व काहीमध्ये.